पंढरीचा पांडुरंग रास्ता चालू आहे. मी कागदावर एक शब्द लिहिला आई. मी कागदावर एक शब्द लिहिला आई आणि शीर्षक दिले एक दीर्घ कविता. पुढची सगळी पुढी पानं वाचून काढली प्रत्येकानं, साक्षर निरक्षर या वादात न पडता. किंवा रखरखत्या तप्त उन्हात माय जेव्हा तिचा पदर माझ्या डोक्यावर ठेवायची. रखरखत्या तीव्र उन्हात माय जेव्हा तिचा पदर माझ्या डोक्यावर ठेवायची, तेव्हा आग ओकणाऱ्या सूर्यालाही माझ्यापर्यंत पोहोचायची भीती वाटायची. आग ओकणाऱ्या सूर्यालाही माझ्यापर्यंत पोहोचायची भीती वाटायची. अजून नाश्ता पुढे येतोय तोपर्यंत सर खूप छान पोवाडा तुम्ही सादर केला. तुमच्या पुस्तक प्रकाशनाला तुम्ही मला रात्री 10:30 फोन केला, पण सॉरी मला येता आलं नाही, माझी तब्येत बरी होती. सावित्रीबाईंचा एक पोवाडा सादर करतो. आपल्याला सगळ्यांना सत्यवानाची सावित्री माहिती आहे, पण ज्योतिबाची सावित्री जिने तुम्हाला मला सगळ्यांना शिकवलं, तुमच्या माझ्या बहुजनांच्या घरात शिक्षण आणलं, ती सावित्री कशी आहे. जागोजागी या जातून आणि ज्योतिबाच्या दिसती गुणा, अव जागोजागी या जातून ज्योतिबाच्या दिसती गुणा, आणि या देशाच्या प्रगतीमध्ये महात्मा फुले पुन्हा पुन्हा जी जी रजी जी जी रजी. भगीरथाने आणली गंगा आणि ही जुनी कथा, अहो भगीरथाने आणली गंगा ही तर झाली जुनी कथा. ज्ञान सूर्याने आणता गंगा, ज्ञान सूर्याने आणता गंगा, दलितांची सगळी कथा जी जी रजी जी जी रजी. संशय घेऊन कुणी धावला आणि युद्ध चालले रणांगणी, अहो संशय घेऊन कुणी धावला, युद्ध चालले रणांगणी, युद्ध चालले रणांगणी. बा ज्योतीने दीप लावला, प्रकाश पडला या अंगणी जी जी रजी जी जी रजी. त्रिशूद्रांची काढता शाळा आणि कर्मठांचा जमला वेळा, त्रिशूद्रांची काढता शाळा कर्मठांचा जमला वेळा. त्या शाळेतून फुलून आला हा ज्योतिबाचा हिरवा माळा जी जी रजी जी जी रजी. आणि सत्यवाडाचे प्राण आणण्या गेली सावित्री स्वर्गात, अव सत्यवाडाचे प्राण आणण्या गेली सावित्री स्वर्गात. ती सती सावित्री स्वर्गात, पण फुल्यांच्या या सावित्रीने, अहो फुल्यांच्या या सावित्रीने स्वर्ग शोधला वर्गात जी जी रजी जी जी रजी. जागोजागी इतिहासातून ज्योतिबाच्या दिसती गुणा, या देशाच्या प्रगतीमध्ये महात्मा फुले पुढा पुढा जी जी रजी जी जी रजी. धन्यवाद. जाऊ सर आपला सत्कार घ्यावा, घरचा सत्कार आहे, मान्य करून घ्यावा. भाऊसाहेब सुद्धा सिने नाट्य कलावंत आहेत मोठे राष्ट्रीय पातळीवरचे, त्याच्यानंतर आपले सभासद आणि प्रसिद्धी प्रमुख आहे. स्वतः उत्कृष्ट लेखक कवी आणि गायक आणि स्वतः एक उत्कृष्ट शिक्षक आहे. ही फार उल्लेखनीय अशी गोष्ट आहे त्याची. तसेच मायबाप या कार्यक्रमातून सुद्धा अरुण इंगळे सर आणि राजेंद्र उगले सर आपल्याला भेटत असतात. त्यांचा असा मायबाप हा सुंदर कार्यक्रम आपण जरूर ऐकावा, ऐकला नसेल तर
खूप उत्कृष्ट दर्जाचा हा कार्यक्रम असतो. आपण त्यांना निमंत्रित करू शकता. ज्यांना कुणाला नाश्ता अजून घ्यायचा असेल त्यांनी घ्यायचा आहे. इथे नाशिकचे सुप्रसिद्ध गझलकार नितीनजी गाडवे सर आले, त्यांचं स्वागत करतो. आणि एवढ्यात राऊत सरांनी आपल्या पंढरीचा बाप विठ्ठल अशी एक सुंदर रचना आपल्या समोर सादर केली. त्याच्या अनुषंगाने माझ्या काही गझलच्या ओळी आपल्या समोर ठेवतो, शेर ठेवतो. पायरीची वीट रे भिरकावणी, पायरीची वीट रे भिरकावणी, पंढरीच्या विठ्ठला ये धावणी, पायरीची वीट रे भिरकावणी, ओढ माझी लागली चरणावरी, ओढ माझी लागली चरणावरी, जीवनाचा अर्थ दे समजावून, पायरीची वीट रे भिरकावणी, सात जन्माची नकोती लालसा, सात जन्माची नकोती लालसा, याच जन्मी घे मला कवटाळुनी, पायरीची वीट रे भिरकावणी. धन्यवाद. यानंतर नाशिक कवीचे सहकार्य वाहक आदरणीय श्री किरण वेदकर सर यांना मी विनंती करतो, त्यांनी एक आपली सुंदर रचना इथे सादर करावी आणि सगळ्यांना मंत्रमुग्ध करावे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाव्या. टाळ्यांचा आवाज येत नाही, हातात समोसे आहेत का? ठीक आहे. हॅलो हॅलो, नमस्कार. मी किरण वेदकर. कवितेचं शीर्षक आहे लग्न, आणि यामधल्या ज्या गोष्टी आहेत किंवा याच्यातले भाव आहेत हे सगळे लग्न झालेल्या व्यक्तींचे आहेत, माझ्यात आहेतच. जेव्हा झालं लग्न माझं बदलून गेलं जगणं रे, जेव्हा झालं लग्न माझं बदलून गेलं जगणं रे, सुखी जीवनाच्या माझं स्वप्न झालं भगणं रे, जेव्हा झालं लग्न माझं बदलून गेलं जगणं रे. आणि लग्न झालं आणि लगेच माझ्या मागे लागला आणा, लग्न झालं आणि लगेच माझ्या मागे लागला आणा. आधी होतो चांगला मी नंतर झालो काना बाना, लग्न झालं आणि लगेच माझ्या मागे लागला आणा. आधी होतो चांगला मी नंतर झालो काना बाना. सगळे म्हणती चांगला होता, सगळे म्हणती चांगला होता, आता कसा झाला मनोरुग्ण रे. लग्न झालं जेव्हा झालं लग्न माझं बदलून गेलं जगणं रे. आई रागाने सांगायची
रात्री फिरू नको रे कारट्या, तरी मित्रा संगे रात्री करत होतो मी पार्ट्या. आई रागाने सांगा याची रात्री फिरू नको रे कारट्या, तरी मित्रा संगे मी रात्री करत होतो पार्ट्या. लग्नानंतर बंद झालं, लग्नानंतर बंद झालं माझं रात्रीचं जागणं रे. जेव्हा झालं लग्न माझं बदलून गेलं जगणं रे. लग्ना आधी फिरत होतो मोकळा आणि स्वच्छंदी मी, लग्नानंतर लग्नाच्या बेडीने झालो पुरता जायबंदी मी. लग्ना आधी फिरत होतो मोकळा आणि स्वच्छंदी मी, लग्नाच्या बेडीने पुरता झालो जायबंदी मी. सहन होईना सांगता येईना, सहन होईना सांगता येईना असं आहे हे दुखणं रे. जेव्हा झालं लग्न माझं बदलून गेलं जगणं रे. बायकोला मी प्रेयसी मानून तिच्याच वरती केलं प्रेम, नजरेचा मग बाण करून तिने धरला अचूकने. बायकोला मी प्रेयसी मानून तिच्याच वरती केलं प्रेम, नजरेचा मग बाण करून तिने धरला अचूकने. सहन होईना तिचं असं आहे, सहन होईना तिचं असं आहे डोळे वटारून बघणं रे. जेव्हा झालं लग्न माझं बदलून गेलं जगणं रे. मित्र पार्ट्या दंगा मस्ती फिरणं सगळं झालं बंद, बायको मुलं संसार नोकरी याचा मला लागला छंद. मित्र पार्ट्या दंगा मस्ती फिरणं सगळं झालं बंद, बायको मुलं संसार नोकरी याचा मला लागला छंद. 24 तास संसारात, 24 तास संसारात झालो आता मी मग्न रे. जेव्हा झालं लग्न माझं बदलून गेलं जगणं रे. शेवटी सुखी संसाराचे तंत्र सांगा कुणाला करे काय. लग्न झालं ज्याचं तो अडल्या वाणी फटके काय. सुखी संसाराचे तंत्र सांगा कुणाला करे काय. लग्न झालं ज्याचं तो अडल्या वाणी फटके काय. सांभाळ त्या साऱ्यांना देवा, सांभाळ त्या साऱ्यांना देवा हेच माझं मागणं रे. जेव्हा झालं लग्न माझं बदलून गेलं जगणं रे. सुखी जीवनाच्या माझं स्वप्न झालं बघणं रे. जेव्हा झालं लग्न माझं बदलून गेलं जगणं रे. धन्यवाद. सुखी जीवनाचं स्वप्न झालं भग्न रे, तेव्हा झालं माझं लग्न रे. मग लग्न करूच नाही का? खूप सुंदर राजू सर, किरण सर, आपण एक नवा संदेश दिलेला आहे की लग्न केल्यावर काय काय होतं. यानंतर मी विवेक चंद्रकांत नाथबुवा यांना आमंत्रित करतो. त्यांनी आपली एक रचना सादर करावी आणि धुळ्याचे पाटील सर, धुळ्याचे पाटील सर आलेले आहेत का? त्यांनी फक्त प्लीज सर लवकर या सर, आपल्याकडे वेळ कमी आहे. चहा पण येणार आहेत, काळजी करू नका, थोडंसं वेळ लागतो. चहा घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. अजून आपला कार्यक्रम भरपूर चालणार असं दिवसभर जरी घेतला तर काही अडचण नाही, पण सगळ्यांना कळलं सांगतो. हे खास मुंबईवरून आलेले आपले कवी नाथबुवा यांचे जे तुम्ही सर. हो सर. हॅलो, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझं नाव विवेक चंद्रकांत प्रतिभा नाथबुवा आणि मी विक्रोळी मुंबई येथून आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे काय मागावं बरं. बऱ्याच वेळा काय होतं की आपले मित्र खूप खुश असतात आणि आपल्याला बोलतात
की आज मी इतका खुश आहे की तुझे मागशील ते तुला देईन. एवढा खुश आहे. तुम्हाला पण खूप जण म्हणाले असतील आयुष्यामध्ये की तुझे मागशील ते मी तुला देईन. तर मी असा विचार केला की जगामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, सूर्य आहे, चंद्र आहे, तारे आहेत, तर काय मागायचं. तर याच्यावरती मी कविता केली आहे, काय मागावं बरं. तळपणारा सूर्य मागू की लुकलुकणारा तारा, तळपणारा सूर्य मागू की लुकलुकणारा तारा, शीतलदायी चंद्र मागू की झोमणारा वारा, अरबीची लाट मागू की परदेशाची वाट, अरबीची लाट मागू की परदेशाची वाट, खंडाळ्याचा घाट मागू की पंचगंगेचा काठ, इंद्रधनुतील रंग मागू की पावसाची सर, इंद्रधनुतील रंग मागू की पावसाची सर, विसरलेलं नभ मागू की गगनचुंबी घर, नक्षत्राचं देणं मागू की चमकणारी वीज, नक्षत्राचं देणं मागू की चमकणारी वीज, झेपावणारे पंख देशील की समोरचं क्षितिज, उद्याचा दिन मागू की कालाची निशा, निशा म्हणजे रात्र, उद्याचा दिन मागू की कालाची निशा, बालपणीचा काळ मागू की चारीकडच्या दिशा, अमृताचा घोट देशील की कस्तुरीचा वास, अमृताचा घोट देशील की कस्तुरीचा वास, वाटलं दिलंच कार्यातलं तरी तो असेल केवळ भास, पैसा नको कर्ज नको नको शिव्या शाप, पैसा नको कर्ज नको नको शिव्या शाप, मैत्रीसारख्या पवित्र नात्यात नको व्यवहाराचं माप, आता मात्र जे मागेन ते नक्कीच तू देशील, आता मात्र जे मागेन ते नक्कीच तू देशील, माझ्यासाठी एका हाकेत तू धावत पळ देशील. आता लक्ष देऊ नका, शेवटची पंक्ती आहे आणि ते मागणी केलेली आहे. माया दे प्रेम दे आणि विश्वासाची साथ दे, माया दे प्रेम दे आणि विश्वासाची साथ दे, असशील खरा मित्र तर प्रसंगी मदतीचा तू हात दे, प्रसंगी मदतीचा हात दे, प्रसंगी मदतीचा तू हात दे. धन्यवाद. खूप छान छान कविता आणि गझल इकडे ऐकायला मिळालं, महाराजपासून खूप काही शिकायला मिळालं. तर सर्वांनी कविता सुद्धा मन देऊन ऐकली. आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. खूप सुंदर विवेक. त्यानंतर पुढचे कविता मी इथे विनंती करतो. दर्शन कुमार नेरकर, दर्शन कुमार नेरकर. कवितेला शीर्षक नाही आहे. कविता सुरू करण्यापूर्वी काळजाने काळजाला वाचले पाहिजे, काळजाने काळजाला वाचले पाहिजे. आजच्या या मोबाईलच्या सगळ्यांनी गोष्ट विसरली आहे की माणसाने माणसाशी बोलून काळजाने काळजाला वाचले पाहिजे. गझल नाहीये पण गझलचा फॉर्म आहे सर. गुंतलो तुझ्या तराने लागला तुझा गळा, गुंतलो तुझ्या तराने लागला तुझा गळा, वाहण्यासाठी तुला काढल्या किती काळा, गुंतलो तुझ्या तराने लागला तुझा गळा. फाटलो वाटलो किती कामी आटलो, फाटलो वाटलो किती कामी आटलो, जीव लावण्या तुला, जीव लावण्या तुला, सोसल्या किती झळा, सोसल्या किती झळा, गुंतलो तुझ्या हातून लागला तुझा. चाललो सुखासवे, चाललो सुखासवे कधी चला तुझ्या विना, चाललो सुखासवे कधी चला तुझ्या विना, आठवणीचा सांधला सखे तुझ्या मळा, आठवणीचा सांधला सखे तुझ्या मळा. कळो तुला वाटते मना दर्या एकदा, कळो तुला वाटते मना दर्या एकदा, मारल्या भावना डावल्या कळवळा, मारल्या भावना डावल्या कळवळा. आणि शेवटचं हसतो बोलतो, हसतो बोलतो सखे तुला शोधतो, हसतो बोलतो सखे तुला शोधतो, ठेवून डोळ्यात मी
ठेवून डोळ्यात मी आसवांचा सोहळा, आसवांचा सोहळा गुंतवून विषात अंधारला विसरला साठी दिला. आपण सकाळी मगाशी बुवांनी घेतला असतात ना. पुढे आहेत राशी धोंडे यांना विनंती करतो. यांनी आपली प्रदर्शन दर्शन कुमार कवितेचं नाव आहे माझ्या घराने. एक वृद्ध आजाराने जर्जर झालेली आपल्या स्वतःच्या शरीरात बोलते. काय म्हणते? आवाज, अरे माझ्या घराने का लक्ष देऊन ऐकत. अरे माझ्या घराने का लक्ष देऊन ऐकत. तू तर आहेस दोन पायाचाच काळा लक्षात ठेव. तुला हाकीतो माझ्या मनातच राज, माझ्या मनातच राज. अरे माझ्या घराने का दार खिडक्या संग तू सारा रे वाकीलस. अरे माझ्या घराने का दार खिडक्या संग तू सारे रे वाकीलस. बोलता सांग किती रे दमलास. पण आज माझ्यावर रुसूनच आज माझ्यावर रुसूनच. अरे माझ्या घराने का संग जोडीला राहा. वाटत तुला मीच करता कर विकता. पण तू तर आहेस गाड्या संग नळ्याची जाता. तू तर आहेस गाड्या संग नळ्याची जाता. अरे माझ्या घराला माती त्याचा तुला देणं. अरे माझ्या घराला का माती त्याचा तुला देणं. तेही रंगानं सारवलं. आज आहे ते तुझं उद्या त्याचं. आज आहे ते तुझं उद्या त्याचं. अरे माझ्या मनारे म्हणा. अरे माझ्या मनारे म्हणा. तू असं गप्पा का बस. काही बोललं ना जरा. तुझ्या वाचून पहा त्याचं पानही आले. तुझ्या वाचून पहा त्याचं पानही आले. तुझं सांगत जरा वाचून जरा त्याचं पानही आलेलं. तुझं सांगत त्याला जरा वाचून झालं असेल. जरा वाचून झालं असेल. अरे माझ्या मनारे मग साऱ्या संपदाचा तो राणा. तुझा वेगाचा तो न्यारा. ती भवन असं तुझ्या खबरही नसे त्याला. खबरही नसे. अरे माझ्या मनारे मग तुझं संग. अरे माझ्या मनारे माना तू संग असताना आबाळे हिंडता हिंडता चांगलं ताऱ्याशी बोलते. वाऱ्यासारखंही खेळत. अरे माझ्या मनारे म्हणा समजावून सांग तुझ्या माझ्या या घराला. फक्त जर त्यांना नाही सोडलं इथं बाहेर येईलच म्हणतात. इथं बाहेर येईलच. सुंदर सर. यानंतर सदनाचे सुप्रसिद्ध कवी ॲडव्होकेट सोमदत्त मुंजवाडकर यांनी आपली एक रचना इथे सादर करावी ही विनंती त्यांना करतो. सोमदत्त मुंजवाडकर.
शीर्षक आहे फुले सर. कृपया शांत बसा जरासं. आपल्याला थोडं वेळ चालू असते पण काही नाही पाहिजे. अशी व्यासपीठावरून सूचना आहे, सर्वांनी शांत बसा. आवाज द्या. येतोय आवाज? कवितेचं शीर्षक आहे दुःख. वाई धुक्यात. हॅलो, येतोय. वाई धुक्यात धुक्यात मंतरली माती. वाई धुक्यात धुक्यात मंतरली माती. वाई धुक्यात मंतरली माती. वाई धुक्यात साज भेटीला आली नवेली राती. वाही धुक्यात लवलवाली पाती. वाही धुक्यात मंतरली माती. वाही धुक्यात वाट छेडली कोणी कोणी जोडली नाती. वाही धुक्यात धगधगल्या वाती. वाही धुक्यात मंतरली माती. वाही धुक्यात प्रीतली माझी झाली सख्याची साथी. वाही धुक्यात सळसळल्या हाती. वाही धुक्यात मंतरली माती. वाही धुक्यात साज सजूनी गेली नटुनी धरती. वाही धुक्यात दरवळली प्रीती. वाही धुक्यात मंतरली माती. वाही धुक्यात मंतरली माती. वाही धुक्यात मंतरली माती. सरांच्या कविता खूप तरुणामध्ये असतात आणि नादलेख त्यांच्या कवितेमध्ये खूप तन्मयतेने आपण विलीन होऊन जातो अशा कविता असतात. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर नाशिकचे शिवराज शिरसाट यांनी आपली एक रचना सादर करावी. शिवराज शिरसाट या सर पटकन. फोन पाहिजे अरे त्यांना कविता लावून दे मला या सर शिवराज शिरसाट सर. पुढे घेऊ का थोडा वेळ देऊ का तुम्हाला? काय हरकत नाही सर. यानंतर रेखाताई सोनवणे यांनी आपली रचना सादर करावी. या शिवराज शिरसाट सर आपली एक सुंदर रचना आपल्या समोर सादर करीत आहे. शिरसाट सर. कविता ओपन करून दे कधी. गीताचं शीर्षक आहे एकीचा टोला. चलार उठार चलार उठार एकीचा टोला न घालूया घाला पकडून ठेचू साऱ्या गद्दाराला. चलार उठार एकीचा टोला घालूया घाला पकडून ठेचू साऱ्या गद्दाराला. लोकशाहीचं राज्य आपलं लोकशाहीचं राज्य आपलं गद्दारांनी ते सार लाटलं. भस्मतारात बघा वाटलं
भ्रष्टाचारात बघा वाटल, देश विकून केला कंगाल, देश विकून केला कंगाल. नेता म्हणून निवडून दिला, नेता म्हणून निवडून दिला, लोक निवडून दिला न तोच बघा गद्दार झाला. चलार उतार मुलगीचा टोला घालूया गाला, पकडून देऊ साऱ्या गद्दाराला. नेते जुने ते होते बाबुनी, नेते जुने ते होते बाबुनी, तसे नेते आता नाहीत कोणी, तसे नेते आता नाहीत कोणी. विकासाची ती होती पर्वणी, विकासाची ती होती पर्वणी. दीन दुबळ्याचे ते होते ओधनी, दीन दुबळ्याचे होते ओधनी. चंद असा एक करू चला, चंद असा एक करू चला, निवडून आणू अशा पुढाऱ्याला. आंबेडकराचं संविधान तिथं बसलाय सनातन, आंबेडकराचं संविधान तिथं बसलाय सनातन. विसरून गेला बहुजन, विसरून गेला बहुजन, घेतलं लुटून सारच धन, घेतलंय लुटून सारच धन. भला म्हणून निवडून दिला न विश्वासघात ते ना केला. चलार उठार एकीचा टोला घालूया घाला घालू. धन दांडगा वाटतोय खोका, धन दांडगा वाटतोय खोका, क्रूर झाला हा लांडगा बोका, त्याला धरून निब्बर ठोका, त्याला धरून निब्बर ठोका. सोडू नका गाड्या असा हा मोका, सोडू नका गाड्या असा हा मोका. कीट घातकी लोकशाहीला, कीट घातकी लोकशाहीला हात पार करू चला या बेला. चलार उठार एकीचा टोला घालूया घाला, पकडून ठेचू साऱ्या गद्दाराला. थँक्यू. छान सर, आपला सत्कार घ्यावा सर. सर सर आपलं एक छोटस आमचं गुलाबाचं पुष्प आपण स्वीकार करावं. यानंतर मी सतीश वराडे यांना निमंत्रित करतो. त्यांनी एक आपली सुंदर रचना इथे सादर करावी. सतीश वराडे. नमस्कार. कवी संदीप जगताप यांची एक कविता आहे. ही स्वरचित माझी नाही आहे, ही त्यांची आहे आणि खूप कमाल कविता आहे. कवितेचं नाव आहे इन्स्पेक्शन अनमाय. कवितेचं नाव आहे इन्स्पेक्शन अनमाय. रोजच्या सारखी प्रार्थना झाली, प्रतिज्ञा झाली आणि शाळेचे हेड मास्तर सूचना द्यायला उभे राहिले. रोजच्या सारखी प्रार्थना झाली, प्रतिज्ञा झाली आणि शाळेचे हेड मास्तर काहीतरी सूचना द्यायला उभे राहिले. गुरुजी म्हणाले, पोरं पाठपुरा करायचा. मी दारात उभा राहिला, म्हणालो गुरुजी माझा गृहपाठ रोजचाच पुरा असतो. घरी जायचं, पाठवरचं दप्तर फेकायचं, मायना पोटाला पेय देऊन जपून ठेवलेली टोप्यातली चतकुर भाकर कोरडीच पोटात ढकलायची. हातात किडा घ्यायचं, साऱ्या शिवाभर फिरायचं. माय कोणाची शिकार कामाला गेली तिला हुडकायचं, तिच्या पोटाला विलगायचं, तिच्या पदरावर करायचं आणि चतकुर भाकरीत पोट भरलं नाही म्हणून
तेव्हा माझी माई माझ्या कपाटी गेलेल्या पोटावर आणि थरथरणाऱ्या ओठावर बोट टेकवायची. दिवसभर पूर्ण चालायला गेलेल्या म्हशीवाणी माझं बोट तट्ट होतं गुरुजी, आणि मग पुन्हा एकदा हा किडा घेतो साऱ्या शिवाराच्या कुपाट्याने फिरतो. संध्याकाळची चूल पेटव्या काट्या कुट्या गोळा करतो. सारी पोरं हसली खाली बसून. सूचना क्रमांक 2, शाळेच्या भिंतींना रंग द्यायच्या, तेव्हा प्रत्येकाने गटागटांना मदत करायची. मी पुन्हा उभा राहिलो, म्हणालो गुरुजी कशा पायी निर्जीव भिंतींना रंग देत आहे, कशा पायी निर्जीव भिंतींना रंग देत आहे. इथं चिट्या माणसाचे रंग टिकत नाही, तर या भिंतींचे तरी कुठून टिकतील. माझ्याच माय बाबाचं घ्या ना, अहो माझ्याच माय बाबाचं घ्या ना. माझी नक्षत्रमानी गुरी माई दुसऱ्याच्या वावरात राबून राबून ढेकळावाणी काळी टिक्कर पडली, आणि दुसऱ्याचे बोजे वाहता वाहता माझा बाप मेदावरच्या भावळीवाणी मनवत वागले. गुरुजी तुम्हाला द्यायचाच असेल रंग या भिंतींना, तर आपलं काही एक म्हणणं नाही. तुम्हाला द्यायचाच असेल रंग या भिंतींना, तर आपलं काही एक म्हणणं नाही. पण तुम्हाला सांगून ठेवतो गुरुजी, माझ्या माय बापानं त्या काळ्या विठूच्या काळ्या डोकं आदळून आदळून रक्ताचा लाल रंग दिला, पण तो विठू कधी पावला नाही. तर या 2 टोपीच्या रंगाने तुमचा सायकल पडून पावला. पुन्हा सारी पोरं हसली, मी खाली बसलो. सूचना क्रमांक 3, उद्या येणाऱ्या प्रत्येकानं आपापला नवा युनिफॉर्म घालून यायचा. मी डोळ्यात पाणी आणून तसाच उभा राहिलो. म्हणालो गुरुजी माईच्या अंगावर सुलुकडे 4 ठिकाणी इरले, सांगायला धांदूक मिळत नाही. दबा नाव युनिफॉर्म कुठून कसा मिळतो. गुरुजी म्हणाले तिथे पाठी कपडे धुवून इस्त्री करून घालून दे. मी म्हणालो गुरुजी घरात इस्त्री सुद्धा नाही. तेव्हा मास्तर जाम भडकले, हातात दप्तर दिलं, पेटाडात लात घातली, मला शाळेबाहेर काढलं. मी तसाच घरी आलो, माईला भडकलो, तिच्या पोटाला गेलो, तिच्या पत्रात रडलो, आणि गुरुजींनी इस्त्रीवरून मारलं म्हणून पोट भरून रडलो. माईच्या रक्तानं त्यावेळेस माझं इन्स्पेक्शन साजरं झालं. पण ते इन्स्पेक्शन माझं झालं, गुरुजींचं झालं, शाळेचं झालं की माईचं ते तेव्हा कधीच कळलं नाही. पण आता सारं कळते. तिच्या पोटातला एक एक पिळू उलगडतोय, म्हणून कोपऱ्यात ठेवलेली तीच इस्त्री आता महिने उचलते मी माझ्या कॉलेजच्या ड्रेसवर फिरवण्यासाठी. कारण तापलेल्या इस्त्रीचे चटके कपड्यांपेक्षा काळजालाच अधिक जाणवतात. कारण तापलेल्या इस्त्रीचे चटके कपड्यांपेक्षा काळजालाच अधिक जाणवतात. आणि जुने दिवस आठवले की गोठ्यातल्या गाईवाणी डोळे पुन्हा पुन्हा पाणवतात, डोळे पुन्हा पुन्हा पाणवतात. त्याला खूप मस्त सुंदर संदीप दादापर्यंत आम्याशी झाला. तुझी कविता या मंचावर सादर झाली असं. धन्यवाद. मुक्त छंदातल्या कविताही किती अर्थपूर्ण असतात याची प्रचिती आपण बघितलेली आहे. पंचवटी ललित कला मंडळ ही आपलं एक कवितेची कार्यशाळा म्हणूनही काही कार्यक्रम घेतली, त्याच्यातही आपण सहभागी होऊ शकता. नाशिक बाहेरील मान्यवर कवींना बोलावून कवितेविषयी मार्गदर्शन आपल्यासाठी उपलब्ध करून देण्यास पंचवटी ललित कला मंडळ नोव्हेंबर महिन्यात हा कार्यक्रम घेणार आहे. तरी सर्व कवी, नवोदित कवी यांनी या विषयाची नोंद घ्यावी. यानंतर मी रेखाताई सोनवणे यांना निमंत्रित करतो. त्यांनी आपली सुंदर रचना या ठिकाणी सादर करायची आहे. नमस्कार. सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने मला आठवलं पोलिसांच्या रजा सुट्ट्या सगळ्या बंद होतात आणि पोलीस एरवी तर 24 तास ऑन ड्युटी असतात, परंतु या काळात त्यांना खूप सगळं काम करावं लागतं. पोलीस परिवाराचा एक भाग म्हणून मलाही जे वाटतं ते मी माझ्या कवितेतून इथं सादर केलं आहे. त्याआधी मी चारोळी सांगते पोलिसांविषयी. पोलीस विठ्ठल माझा उभा दोन्ही कटीवरी हात. पोलीस विठ्ठल माझा उभा दोन्ही कटीवरी हात. ऋतू असो कोणताही देत राहतो जनतेला साथ. त्यानंतर मी आपली एक कविता सादर करते. कविता पोलिसांविषयीच आहे. कवितेचं शीर्षक आहे पोलीस पत्नी. विसरू कशी मी तुझ्या कार्याचा भाग. विसरू
24 तास ड्युटीवर तैनात तू सदान कदा. 24 तास ड्युटीवर तू तैनात सदान कदा. पोलीस पत्नी म्हणून भार उचलतेस नवीन संसाराचा सदा. तुझ्या संगतीत मिळाले नमस्ते सहवासाचे क्षण. पण तो पुरेसा होतो क्षण जेव्हा उधळती जनता कौतुक सुमणे तुझवर. वर्दीचा एक भाग मीही बनले हळूहळू. वर्दीचा एक भाग मीही बनले हळूहळू. ड्युटीत तू व्यस्त आणि घरभर सावरण्यात मीही व्यस्त. सणासुदीला लग्न कार्याला शाळा मिटिंगांनी मुलांचे कौतुक पाहायला नसतोस तू कधी घरात. नातेवाईक शेजारी टोमणेवारी बोलतात मला सदोदित. सर्व परीक्षा देते तरी मीही पोलीस पत्नी असण्याची करी. राखण्यात तुझ्या वर्दीचा मान रुबाब आणि मान मीही कधीच मानत नाही बघा. कुटुंब तुझे सगळे सोयरे नातेवाईक सांभाळता मीही एकरूप होते त्या. नशिबात तिच्या नसतो पतीसोबत सण अनवार. दोन बोल प्रेमाचे आणि सोबतीचे दोन घास. पती येता घरी तोच दिवाळी दसरा. मग तिला हा मंत्र होऊन जातो पाठ. पाहिजे तेव्हा ऑन ड्युटी 24 तास गडी ड्युटीसाठी उभारतात. मुलांचे शिक्षण सासू सासऱ्यांचा दवाखाना इतर काहीही करायला लागते तिलाच खास. कटकटीच्या ड्युटीत आणि धकाधकीच्या जीवनात पोलीस हसत कर्तव्य बजावतो. सखी प्रेमळ पत्नीमुळं पोलीस पती सुखावतो. धन्यवाद. पोलीस जरी कर्तव्यामध्ये आपल्या घरापासून परिवारापासून बाहेर असतात पण एक मोठं कार्य पोलिसाची पत्नी ही पार पाडत असते. ती आहे घरात म्हणून ते आपल्यासाठी सदैव तत्पर असतात. खूप सुंदर रेखाटाई. यानंतर नाशिकचे गझलकार सुप्रसिद्ध गझलकार नितीन जी गाडवे सर यांना मी विनंती करतो त्यांनी आपली एक सुंदर रचना तरन्नुमध्ये गाऊन सादर करावी आणि आपल्या सगळ्या मैत्रीवर एक नवीन रंग आणावा. सर्वांना नमस्कार. जायला लागलो दूर मी जेव्हा जायला लागलो तेव्हा मी तुझा पायाला लागलो. दूर मी जेव्हा काय घडले तुझ्या आणि माझ्यामध्ये. काय घडले तुझ्या आणि माझ्यामध्ये. काय घडले तुझ्या आणि माझ्यामध्ये. एकमेकास टाळायला लागलो दूर मी जेव्हा. मीच केली स्वतःची अवस्था अशी. मीच केली स्वतःची अवस्था अशी. मीच केली स्वतःची अवस्था अशी. आणि तुला दोष मी द्यायला लागलो. मीच केली. कोई और जवाबदार नहीं रहता है मालिक.
आपली अवस्था केली. मीच केली स्वतःची अवस्था अशी, अन तुला दोष मी द्यायला लागलो, दूर मी जेवढा जायला लागलो. उठला होऊन मी प्यायल्यावर तिला, हे थोडा अलग शेर आहे साहेब. उठला होऊन मी प्यायल्यावर तिला, ती मला मी तिला प्यायला लागलो. उठला होऊन मी तर कुठलाही व्यसनाला तुमच्या आहारी जा, ते तुम्हाला पिल, तुम्ही त्याला पित नाही. उठला होऊन मी प्यायला तिला, ती मला मी तिला प्यायला लागलो, दूर मी जेवढा. अभी आपने का शेर आप पे नजर करता हूँ. शब्दकोशात माझ्या व्यथा गुंफुनी. हॅलो सर, माझे जर शब्दकोशात माझ्या व्यथा गुंफुनी. बंद कर. हा शब्दकोशात माझ्या व्यथा गुंफुनी, वेदने मी गझल गायला लागलो, वेदने मी गझल गायला लागलो. शब्दकोशात माझ्या व्यथा गुंफुनी, वेदने मी गझल गायला लागलो, दूर मी जेवढा जायला लागलो, तेवढा मी तुझा आयला लागलो, दूर मी जेवढा. धन्यवाद. बहुत बेहतरीन सर, क्या बात है, वाह वाह वाह. जेव्हा गझल सादर करत असतात तेव्हा त्या शेराचा जो वहा येतो ना, तर ते शायर अजून त्याच्यामध्ये उत्स्फूर्त होत जातो. त्याच्यामुळे एक छोटीशी गझल घेतो मी की साध्या साध्या जखमा सुद्धा कोरत बसतो आपण, साध्या साध्या जखमा सुद्धा कोरत बसतो आपण, आणि जगण्याचा हिशोब साडा मांडत बसतो आपण. आनंदाचे घड्याळ टकटक पुढेच चालत असते, आनंदाचे घड्याळ टकटक पुढेच चालत असते, पण दुःखाला पुन्हा पुन्हा गोंजारत बसतो आपण, पण दुःखाला पुढे पुढे पुन्हा पुन्हा गोंजारत बसतो आपण. धन्यवाद. गौरवने नितीनने खूप चांगली गझल सादर केली त्याच्यावरही. मला त्याच्यावरती माझी एक प्रश्न आठवली. नितीनची एक गझल ऐकली ते तुम्ही ठरवा. रात्र अंधारी तरी हे चांदणे, रात्र अंधारी तरी हे चांदणे, माळला गजरा फुलांचा साजणे, माळला गजरा फुलांचा साजणे, पाहुणी आली घराला पौर्णिमा, पाहुणी आली घराला पौर्णिमा, पाहुणी आली घराला पौर्णिमा, झोपडीचे रूप झाले देखणे, माळला गजरा फुलांचा साजणे, यामिनी गजगामिनी तू कामिनी, यामिनी गजगामिनी तू कामिनी, यामिनी गजगामिनी तू कामिनी, चंचले तू काळजाचे डोलणे, माळला गजरा फुलांचा साजणे. शेवटचा शेर घेतो डायरेक्ट आता. जाळतो मज
हा उन्हाळा तप्तकी जाळतो मज हा उन्हाळा तप्तकी जाळतो मज हा उन्हाळा तप्तकी त्यातून हे लाभले ते जाळणे मारला गजरा फुलांचा साजणे गुरुसरेक्षण थांब थोडी सोबतीला. धन्यवाद सर, बहुत बहुत शुक्रिया. सांगाल का प्रियेला काढले जिव्हाळे सांगाल का प्रियेला काढले जिव्हाळे बांधून भाव सारे बांधून भाव सारे शब्दात होत नाही सपना परी सुगंधी तीरात होत नाही. जो जिंकला तयारी होईल शौर्य गाथा जो जिंकला तयाची होईल शौर्य गाथा जो जिंकला तयाची होईल शौर्य गाथा लाचार लाडग्यांची लाचार लाडग्यांची तादात होत नाही. जो जिंकला तयाची होईल शौर्य गाथा लाचार लाडग्यांची तादात होत नाही. सपना परी सुगंधी तीरात होत नाही. नसतेस तू नसतेस तू नसतेस तू सुखाची बरसात होत नाही. सपना परी सुगंधी तीरात होत नाही. धन्यवाद, खूप आभार. तर आपला सत्कार घ्यावा. खूप सुंदर असं तरुण त्यांनी आपल्यासमोर सादर केलेलं आहे. यानंतर मी आमंत्रित करतो श्री सर्वेश साबळे यांना. सर्वेश साबळे हे सिंगर आहे, म्युझिशियन आहे, कलाकार आहे. त्यांनी आमंत्रित करावं सर्वेश साबळे. हॅलो, माईक चेक. नमस्कार, मी सर्वेश साबळे. आता गणपतीचे दिवस जवळ येत आहेत, तर खास एक गणपतीवरतीच एक छोटीशी रचना केली आहे. सर नेहमी उल्लेख करतात की विठ्ठल रॅप सारखं काहीतरी नवीन काहीतरी आपल्याला आलं पाहिजे, म्हणून मी ह्यावेळेस गणपतीवरती एका रॉक व्हर्जनमध्ये एक रचना सादर करतो आपल्यासमोर. तरुण येस सर. खिशातला पैसा खनखन करतोय राजात साठी वन वन फिरतोय मंथेच्या विचारात रोज रोज अडकला ड्रेस मध्ये अप्रेझल साठी माग माग फिरतोय बॉस आणि सीईओ आरामात घोरतोय लागली या वाट खुल्या डोळ्यांनी बघतोय लटकला हप्त्यांमध्ये केव्हा चॅटिंगच्या नादानं रातभर जागरण चाललंय आभासी जगात येरकाळ घालवून भविष्य अंधारात ठेवलंय रील्स आणि गेम आणि चॅटिंगच्या नादानं रातभर जागरण चाललंय आभासी जगात येरकाळ घालून भविष्य अंधारात ठेवलंय अरगामरचं स्टेटस झूठ मूठ माया झालं बाजूला सारशील काय बाप्पा जरा ऐकशील काय
मला पावशील काय बाप्पा जरा ऐकशील काय सांग ना मला पावशील काय जाती आणि धर्मात भांडण लावून देता स्वतःला बोलला ते सारे एकत्र भांडण आपलाच मेवा त्याने खाल्लाय निवडून आले तर आपल्याच जीवावर आपल्याला बाजूला सारलाय हुकुमशाहीत लोकशाही देश माझा फक्त कागदावर उरलाय माझं हे छोटस गाणं बाप्पा कुणी बी ऐकत नाही बाप्पा जर ऐकशील काय सांग ना मला पावशील काय अरे बाप्पा जर ऐकशील काय सांग ना मला पावशील काय अरे भाषा संस्कृती संपत चालली तरी त्याची कुणाला काही नाही पडली शेतकरी कष्टकरी भिकेला लागली दिसेल तस डोळ्यापट्टी तुम्ही बांधली करू तू विचार हा सारा भविष्य तुझं थोडस सुधार दरलय उत्तर तुझ्याच हाती कर विसर्जन तुझे कुविचार हातावर हात ठेवून या त्याला नाव ठेवून आयुष्य घडणार नाही सांगतो तेवढं करशील काय उठून कामाला लागशील काय अरे बाप्पा जर ऐकशील काय थोडासा बदल आणशील काय बाप्पा यांना सांगशील काय बाप्पा यांना पावशील काय गणपती बाप्पा गणपती बाप्पा येते सर्वेचे आपला सत्कार स्वीकारायचा आहे खूप सुंदर असं रॅप त्यांनी आपल्या समोर सादर केलेला आहे तसा तो कुणी कलावंत आहेच यानंतर मी शुभांगीताई माळी यांना निमंत्रित करतो त्यांनी आपली एक रचना सादर करावी कवितेचं शीर्षक आहे रानसखा. रानसखा तू प्राणसखा बरसून घे मेघराज आता. रानसखा तू प्राणसखा बरसून घे मेघराज आता. क्षणात गिजली तुझ्या भोवती लेऊन सारे सखे सोबती. क्षणात गिजली तुझ्या भोवती लेऊन सारे सखे सोबती. गीत नित्याचे नवीन गाती उधळ ठिंबाचे गुलाल आता. उधळ ठिंबाचे गुलाल आता. रानसखा तू प्राणसखा बरसून घे मेघराज आता. हसरे मोती तुझ्या भोवती कुशीत तुझ्या रे दळून बसती. हसरे मोती तुझ्या भोवती कुशीत तुझ्या रे दळून बसती. सरी तुटू दे या मोत्यांचे. सरी तुटू दे या मोत्यांचे. देख रेला नवसा जाता. देख रेला नवसा जाता. रानसखा तू प्राणसखा बरसून घे मेघराज आता. वाहत येवो सखळखळ धरा हसरा होईल रान पसारा. वाहत येवो सखळखळ धरा हसरा होईल रान पसारा. नवलेने हे सृष्टीचे रे उभा तुझा नवता जाता. नवलेने हे सृष्टीचे रे उभा तुझा नवता जाता. रानसखा तू प्राणसखा बरसून घे मेघराज आता. शेतीला आणि मातीला प्रियतम भारत मातेला. शेतीला मातीला प्रियतम भारत मातेला करतृप्त तुला या दृष्टीने होई अमृताचा वर्षाव आता. करतृप्त तिला या तृष्णेने होई अमृताचा वर्षाव आता. रानसखा तू प्राणसखा बरसून घे मेघराज आता. सुकल्या वेळी भिजल्या पाती थेंजरदांचे वाट पाहती. सुकल्या वेळी भिजल्या पाती थेंजरदांचे वाट पाहती. घे कोसळून पहाट राहती. हे कोसळून पहाट राहती. फुलव चैतन्याची बाग आता. हे कोसळून पहाट राहती. फुलव चैतन्याची बाग आता. रानसखा तू प्राणसखा बरसून घे मेघराज आता. वाट पाहुनी डोळे भिजले दात्याचेही भिरी सुटले. वाट पाहुनी डोळे भिजले दात्याचेही भिरी सुटले. हो त्याचाही आधार कधी. हो
त्याचाही आधार कधी घाल अश्रूंना तू बांध आता, घाल अश्रूंना तू बांध आता, रान सका तू प्राण सका, बरसून घे मेघराज आता. धन्यवाद. सरकार आहे तुमचं. या ठिकाणी सर्वांना नम्र निवेदन आहे, पुढच्या महिन्यामध्ये कासाहेब प्रवीण जाधव यांच्या वतीने संबळ, हलगी, टुनटुन आणि दिवडी याची कार्यशाळा आपण 3 दिवसीय घेत आहोत. जर कोणाला वाटलं की त्याला संबळ शिकायचं आहे, हलगी शिकायची आहे किंवा टुनटुन शिकायचं तर त्याची कार्यशाळा लवकर त्याची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या नंबर आमच्याकडे आहे, तुम्हाला आम्ही नक्की कळवा आणि त्याचं कमर्शियल थोडं समजेल. आपल्याला चांगल्या लोकांकडून जर जास्त एंट्री झाली तर आपण लोक कला अकादमीचे जे चंदन शिव आहेत त्यांना पण आपण इथे बोलवण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद. यानंतर आमच्या पंचवटी ललित कला मंडळाचे विश्वस्त समाधान मुतळक यांना मी निमंत्रित करतो. त्यांनी आपली एक सुंदर अशी रचना इथे सादर करून आम्हाला सगळ्यांना मंत्रमुग्ध करावे. समाधानजी मुतळक. नमस्कार. आज माझ्यासमोर अनेक ज्येष्ठ कवी आहेत ज्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आम्ही काहीतरी लिहायचा प्रयत्न करत असतो. तर माझी एक छोटीशी रचना मी सादर करतो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे एकदा असेही व्हावे. फिरत असतो मीही तुमच्याप्रमाणे चौफेर, फिरत असतो मीही तुमच्याप्रमाणे चौफेर, मंदिर, मशीद, गुरुद्वारा आणि चर्च मध्ये सुद्धा विचार येतो मग मनात माझ्या, विचार येतो मग मनात माझ्या, सगळीकडच्या सगळ्यात सारख्याच पायऱ्या चढताना आणि उतरताना. भेटावा राम कधीतरी मशिदीत, भेटावा राम कधीतरी मशिदीत, अल्लाने यावर चर्च मधली प्रार्थना ऐकायला. येशूने गुरुबाणी द्यावे गोड संदेश त्याचे, येशूने गुरुबाणी द्यावे गोड संदेश त्याचे, करावा प्रवास मग त्यांनी मंदिराकडे आणि द्यावा अनुभव जगा वेगळ्या दिंडीचा. मग मौलवीनेही करावा उपवास आषाढीचा, मग मौलवीनेही करावा उपवास आषाढीचा आणि सोडावे रोजेही गुरुद्वाराच्या लंगरात. व्हावे पारायण मशिदीत बायबलचे, व्हावे पारायण मशिदीत बायबलचे आणि गावी महाआरती कुराणातली. एकत्र यावं सर्वांनी भगवान बुद्धाच्या मार्गाने, एकत्र यावं सर्वांनी भगवान बुद्धाच्या मार्गाने, पठण करावे नाम जपाचे मंजुळ घंटानादाच्या साथीने. गावी गुरुवाणी प्रभू येशूच्या समोर मंदिरात तल्लीन होऊन, गावी गुरुवाणी प्रभू येशूच्या समोर मंदिरात तल्लीन होऊन, अखंड नामजप व्हावा एकात्मतेचा, ध्वजा विश्वशांतीची रोवून, ध्वजा विश्वशांतीची रोवून. धन्यवाद. वा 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 वा, खूप सुंदर सर. बघा, पंचवटी ललित मंडळाचे हेच एक मोठं ध्येय आहे की जो आमच्या सोबत असेल तो त्या प्रवाहात सामील करून घेता यावा. समाधान मुतळक आम्हाला आतापर्यंत माहित नव्हतं की ती कवी आहेत म्हणून, पण आज ते कवी म्हणून त्यांनी उपाधी प्राप्त केलेली आहे. खूप खूप धन्यवाद सर. आणि नवीन कवी कोळामध्ये कवी जन्माला आला त्याबद्दल आपण थोड्याशा जरा टाळ्या वाजवण्याचा बरोबर. यानंतर मी निमंत्रित करतो कविता प्रकाश कासार यांना. त्यांनी आपली एक रचना या ठिकाणी सादर करायची आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे ती. ती रोजच जगत असते अवसान घेऊन उसणं, ती रोजच जगत असते अवसान घेऊन उसणं, अंधारातच दाही दिशा फिरणं, काट्यातलं तिचं जगणं, काट्यातलं तिचं जगणं. वाऱ्यावर तिचा संसार, तिनं विटाची तिची चूल, नाही मागणे देवाला, आहे उघड्यावर तिचं मूल, आहे उघड्यावर तिचं मूल. संसार तिचा रस्त्यावरचा, तरी सदा आनंदात राही, चुलीवर रांधताना तिचे सदा मन हर्षित राही, सदा मन हर्षित राही. अंगाला विधभर कापड,
अंगाला वीटभर कापड नाही डोक्यावर छत ना पुढं मनात कधी ना मांडत तिचं मत ना मांडत तिचं मत जन्मापासून तिचं जगणं रोजच गरिबीचं मरण अन 4 पैशासाठी रोज पोटासाठी वन फिरणं पोटासाठी वन फिरणं पोटाला पोराला आवडून कधी भीक मागून चाले रोजची तिची चूल कधी गजरा विकून कधी गजरा विकून कुंपणातलं तिचं रोजच जगणं तिच्या कथेचं दुःखाचं भोगणं तिच्या कथेतील दुःखाचं भोगणं आपण सांभाळ करते हे धनिकांना उगाचच वाटे श्रेष्ठत्व जपणं उगाचच वाटे श्रेष्ठत्व जपणं ती रोजच जगत असते अवसान उष्ण घेऊन अवसान उष्ण घेऊन आभार. कविता मॅडम सत्कार घ्यावा आपला. खूप सुंदर एक छोटासा सत्कार आपल्याला इथे करायचा आहे. आमच्या ललित कला मंडळाचे विश्वस्त रोहित कानडे यांचा सत्कार आपण इथे करणार आहोत. त्यांना आपलं एक ओळखपत्र देऊन रोहितजी कानडे बाहेर जाऊ नका. रोहितजी कानडे यानंतर मी बोलतोय भावेश चंद्रकांत जाधव सरांना जे धुळ्याहून इथे आलेले आहे आणि खूप उत्सुकतेने आपल्या या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दर्शवली आहे. खूप खूप धन्यवाद सर. आपल्या समोर ते एक आपली रचना सादर करतील. नमस्कार, नाव भावेश जाधव, धुळवून आलो आहे खास. पंचवटी ललित कला मंडळाचे खूप खूप आभार की त्यांनी मला इथे बोलवलं आणि इथे संधी दिली त्यांनी. कवितेचं शीर्षक आहे भाकरी. कवितेचं शीर्षक आहे भाकरी. तुझा शोध घेताना जीव कासावीस व्हायचा. तुझा शोध घेताना जीव कासावीस व्हायचा. अंगातून पाझरलेला घाम मातीत मिसळून जायचा. अंगातून पाझरलेला घाम मातीत मिसळून जायचा. बऱ्याच वेळा स्वाभिमान थोडीशी डळमळ करायचा. बऱ्याच वेळा स्वाभिमान थोडीशी डळमळ करायचा. मेहनतीवर भरोसा ठेवून भटकणाऱ्यांपासून सावरायचा. भूक नावाची अवदासा पोटात थयाथया नाचायची. भूक नावाची अवदासा पोटात थयाथया नाचायची. माझ्या संयमाची परीक्षा दररोज ती बघायची. माझ्या संयमाची परीक्षा दररोज ती बघायची. तुला हस्तगत करण्या प्रयत्नांची शिकस्त करायचो. तुला हस्तगत करण्या प्रयत्नांची शिकस्त करायचो. ठणकावून सांगतो पुन्हा वाट इमानदारीची धरायचो. आज माझ्या टोपल्यात आरामात विसावली आहेस. आज माझ्या टोपल्यात आरामात विसावली आहेस. पाहून माझ्या प्रयत्नांना मनातून सुखावली आहेस. पाहून माझ्या प्रयत्नांना मनातून सुखावली आहेस. वचन देतो भाकरी भूतकाळ विसरणार नाही. वचन देतो भाकरी भूतकाळ विसरणार नाही. श्रीमंतीचा रुबाब दाखवून अजिबात माजणार नाही. धन्यवाद. खूप सुंदर. बघा, जो न देखे रवी सो देखे कवी. कवी हा भाकरीशी सुद्धा बोलू शकतो. एक सुंदर अशी रचना सरांनी इथे सादर केलेली आहे. खूप खूप धन्यवाद सर. आपण धुळ्याहून इथे आलात म्हणजे कवितेचा वेळ बघा किती असतं. बघा, नितीन देशमुख सरांच्या काही ओळी आपल्या समोर सादर करतोय की ओढ वरवर नको आतली पाहिजे. ओढ वरवर नको आतली पाहिजे. माणसे आपली वाटली पाहिजे. ओढ वरवर नको
आतली पाहिजे, माणसे आपली वाटली पाहिजे. साखरेला उसाचा बळी लागतो, साखरेला उसाचा बळी लागतो. गोडव्याने प्रथा पाळली पाहिजे, गोडव्याने प्रथा पाळली पाहिजे. माणसे आपली वाटली पाहिजे. यानंतर नाशिकच्या सुप्रसिद्ध कवयित्री ज्यांची नुकतीच 2-3 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. गरबारलेल्या मातीतून नुकतंच त्यांचं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. अशा त्या शिक्षिका ज्या नवीन पिढीला तयार करतात, अशा सीमाराई राणीताई बागुल या आपल्या समोर कविता सादर करतील. त्यांना विनंती. आणि आपण जो नाशिकमध्ये आम्हाला घराजवळ हा उपक्रम राबवला त्याबद्दल अतिशय आनंद होत आहे मला, कारण मला जवळ म्हणून. आणि सगळ्यांना शुभेच्छा मी जो उपक्रम राबवता त्याबद्दल. त्यानंतर मी माझी कविता सादर करते. कवितेचे शीर्षक आहे बळीराजाची व्यथा. बळीराजा धान्य पेरतो निसर्गाच्या भरोश्यावर राहून, बळीराजा धान्य पेरतो निसर्गाच्या भरोश्यावर राहून. माहीत नसते मुळीच त्याला कधी येईल संकट धावून, माहीत नसते मुळीच त्याला कधी येईल संकट धावून. जेव्हा पडतो अवकाळी पाऊस आणि मातीमोल होतात पिके, जेव्हा पडतो अवकाळी पाऊस आणि मातीमोल होतात पिके. आभाळाला प्रश्न विचारताना मात्र त्याचे बोल होतात मुके, आभाळाला प्रश्न विचारताना मात्र त्याचे बोल होतात मुके. जगाला भाकर मिळावी म्हणून, जगाला भाकर मिळावी म्हणून करतो काबाड कष्ट. काळ्याच्या भरोश्यावर सो टिकून असते ना त्याची गोष्ट, काळ्याच्या भरोश्यावर सो टिकून असते ना त्याची गोष्ट. राजा होतो कर्जबाजारी, राजा होतो कर्जबाजारी आणि बायकोची सोने गहाण. असते का हो या जगी कोणाला त्याच्या वेदनेची जाण, असते का हो या जगी कोणाला त्याच्या वेदनेची जाण. अखेर कर्जाच्या धास्तीने, अखेर कर्जाच्या धास्तीने बळी लावून घेतो फाशी. आणि सरकारला जाग येते तो गेल्याच्या दिवशी, आणि सरकारला जाग येते तो गेल्याच्या दिवशी. म्हणून म्हणते बाजारात गेल्यावर करू नका त्याच्या मालाचा भाव, म्हणून म्हणते बाजारात गेल्यावर करू नका त्याच्या मालाचा भाव. कारण त्या मालाच्या भरोश्यावरच टिकून असतो त्याच्या संसाराचा डाव, त्याच्या संसाराचा डाव, त्याच्या संसाराचा डाव. धन्यवाद. खूप सुंदर. कुणीही जाऊ नये, आपल्या सगळ्यांना प्रसिद्धी पत्रक मिळणार आहे. आणि यातील 3 उत्कृष्ट कविता यांची निवड होणार आहे. आणि अध्यक्ष सर आणि आपले प्रमुख पाहुणे सर त्यांची निवड करत आहात. त्याच्यामुळे कुणीही जाण्याचा प्रयत्न करू नका. जरा 5-6च कवी राहिलेले, अर्ध्या तासात आपला सर्व कार्यक्रम आवडला जाईल. यानंतर मी निमंत्रित करतो आमच्या पंचवटी ललित कला मंडळाचे सचिव राजेश्वर शेळके यांनी आपली एक सुंदर अशी गझल इथे सादर करावी. त्यांच्याकडे तरन्नुमाले कोण राहिले का अजून? हातात करा बरं, कोण राहिले अजून? मला एका गोष्टीचा खूप आनंद आहे सर, की आपण 10 ते 1 अशी वेळ दिली होती आणि 1 वाजून 10 मिनिटं झाले, म्हणजे 10 ते 1 असं झालेलं आहे. तर आपण म्हणजे आपला शब्द पाळला. अध्यक्षांना मी सांगू इच्छितो, कधी कधी कवी संमेलन खूप लांबतं, संध्याकाळी 5-5-6 वाजतात, लोक कंटाळून जातात, परंतु इतकं काही झालेलं नाहीये. आणि खूप आनंद आहे आम्हाला तुम्ही आला. सगळ्यांचं खूप मनापासून आभार आहे. अजून एक गोड बातमी अशी आहे की समस्याचे 1 राऊंड झालेला आहे, पण अजून थोडे काही समस्या उरलेल्या आहेत. तुम्ही अजून एक करून जाऊ शकता. तर खूप छान माहोल. इथं ऐकायची म्हटली का माझ्या गडबडून जात, माझ्या कोणती म्हणजे येतात नाही.
घुसमटलेली प्रत्येकाच्या मनात आहे एक कहाणी घुसमटलेली थरथरणाऱ्या स्वरात आहे एक कहाणी घुसमटलेली प्रत्येकाच्या मनात आहे एक कहाणी घुसमटलेली वर्मावरती घाव तरीही चेहऱ्यावरती हसू आहे वर्मावरती घाव तरीही चेहऱ्यावरती हसू आहे कुठल्या शादळपणात आहे कुठल्या शादळपणात आहे एक कहाणी घुसमटलेली प्रत्येकाच्या मनात आहे एक कहाणी घुसमटलेली बोलू शकले नाही त्याचे शल्य मांडते आहे कविता बोलू शकले नाही त्याचे शल्य मांडते आहे कविता शब्दांच्या बंधनात आहे एक कहाणी घुसमटलेली शब्दांच्या बंधनात आहे एक कहाणी घुसमटलेली प्रत्येकाच्या मनात आहे एक कहाणी घुसमटलेली शेवट करतो शेवटचा एक वाक्य. अन्यायाची हात म्हणू की शोषिकतेची कमाल आहे अन्यायाची हात म्हणू की शोषिकतेची कमाल आहे एकांताच्या तळात आहे एकांताच्या तळात आहे एक कहाणी घुसमटलेली प्रत्येकाच्या मनात आहे एक कहाणी घुसमटलेली. कवी कसा असावा लागतो बघा की क्षितिजाच्याही पार एकटा कवी पाहिजे त्याला त्याची जुन्या पाहिजे क्षितिजाच्याही पार एकटा कवी पाहिजे नकोच सोबत त्याच्या कोणी रवी पाहिजे दिसते त्याला जगा वेगळे अद्भुत काही दिसते त्याला जगा वेगळे अद्भुत काही शर्त एवढी एक कल्पना हवी पाहिजे शर्त एवढी एक कल्पना हवी पाहिजे उंच भरारी मारून येतो नभात साऱ्या कवी उंच भरारी मारून येतो नभात साऱ्या उडण्यासाठी पंख अनोखी नवी पाहिजे उडण्यासाठी पंख अनोखी नवी पाहिजे नकोच सोबत त्याच्या कोणी रवी पाहिजे क्षितिजाच्या ही पार एकटा कवी पाहिजे. यानंतर मी निमंत्रित करतो आमच्या पंचवटी ललित कला मंडळाचे विश्वस्त पंकज गवळी यांना त्यांनी आपली एक सुंदर रचना सादर करावी आणि आपण यानंतर आपण आपल्या पंचवटी ललित कला मंडळाचे अध्यक्ष माननीय आमचे आदर्श
आमचे मार्गदर्शक अरुण इंगळे सर यांची कविता होईल आणि या कवितेचा कवी संमेलनाचा समारोप होईल. धन्यवाद सर. नुकतेच आमचे सचिव साहेब यांनी जी गझल सादर केली, प्रत्येकाच्या मनात जी घुसमट असते आणि सर ती घुसमट व्यक्त करण्यासाठी जे साधन असते म्हणजे मैत्री. या मैत्रीवर मी कविता सादर करतो. आजपर्यंत आमचं हे पंचवटी ललित कला मंडळ आहे, हे आमच्या मित्रांचंच मंडळ आहे आणि या मित्रांसमोर कविता सादरीकरणाची संधी मला मिळाली नाही आणि ती संधी मला या निमित्ताने आज मिळाली. तर ह्या पंचवटी ललित कला मंडळातील आणि तुम्ही जमले या ठिकाणचे सर्व मित्र, या सर्व मित्रांना समर्पित माझी ही कविता, ज्या कवितेचं नाव आहे मैत्री. विश्वासाच्या फांदीवरती नकळत बसते, विश्वासाच्या फांदीवरती नकळत बसते. मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. हो, मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. विश्वासाच्या फांदीवरती नकळत बसते. मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. हो, मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. हट्टी आणि अवखळ असते खट्याळ थोडी, जरा शहाणी फासे असते फारच वेडी. खट्टी आणि अवखळ असते खट्याळ थोडी, जरा शहाणी फासे असते फारच वेडी. त्या वेडीला हंपणाची झालर नसते. अरे त्या वेडीला हंपणाची झालर नसते. मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. हो, मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. वरवर जरी उथळ भासे असते खोल, अंतरातून तिजला बुजता कळते मोल. वरवर जरी उथळ भासे असते खोल, अंतरातून तिजला बुजता कळते मोल. कसोटीत ती अस्तित्वाच्या कंबर कसते. अरे कसोटीत ती अस्तित्वाच्या कंबर कसते. मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. हो, मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. आनंदाच्या क्षणी तुझ्या बेभान नाचते. दुःखासमयी तुझ्या उशाशी गीता वाचते. आनंदाच्या क्षणी तुझ्या बेभान नाचते. दुःखासमयी तुझ्या उशाशी गीता वाचते. सुख दुःखाचे वेचत क्षण ती मनात ठसते. मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. हो, मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. वात्सल्य अन प्रेम जिव्हाळा घेई नाम, तिच्या सवेरे सफला फुले चारे धाम. वात्सल्य अन प्रेम जिव्हाळा घेई नाम, तिच्या सवेरे सफला फुले चारे धाम. भक्तांसाठी उभी विटेवर माऊली हसते. अरे भक्तांसाठी उभी विटेवर माऊली हसते. मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. विश्वासाच्या फांदीवरती नकळत बसते. मैत्री म्हणजे जखमेवरची फुंकर असते. धन्यवाद. यानंतर आपला सत्कार धन्यवाद सर. यानंतर आपल्या या मंडळाचे अध्यक्ष यांना मी विनंती करतो
त्यांनी त्यांची एक कविता सादर करावी आणि आपलं मनोगत आपले उद्देश या त्यांनी व्यक्त करावे सगळं सांगा. त्या ठिकाणी सर्वजण तुम्ही जमा झाला, खूप छान कवी सगळं त्याबद्दल हा सगळं म्हणते. आपण दर महिन्याला एक वेळ घेत आहोत. जसं पुढच्या महिन्यामध्ये आपण संबळ आणि हल्लीची कार्यशाळा, त्याच्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये खास कवितेची कार्यशाळा आहे. त्याच्यामध्ये उत्तरबद्ध कसं कविता असली पाहिजे, कवितेत काय असलं पाहिजे, कविता कशी तयार होते, ही सगळी प्रोसेस आपण इथे कार्यशाळेमध्ये घेणार. त्यासाठी मी माननीय राजेंद्र जे उभे आहेत आणि मी आहे त्याची बरोबर ती कार्यशाळा ती पार पडणार. आणि कवितेचं निश्चितच आपण दरवर्षी असं उत्कृष्ट कार्यक्रम आपण पुढे पुढे घेऊन जाणार आहोत. त्याच्यानंतर नाट्य कार्यशाळा पण इथं होणार आहे, बालनाट्य कार्यशाळा, आणि मोठ्यांसाठी पण नाट्य कार्यशाळा पण असेच माणूस खूप असे वेगवेगळे प्रयोग आपण पंचवटी भागामध्ये आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्यासाठी ते इथे या भागामध्ये होत आहे. आणि खूप सुंदर कविता ऐकायला मिळाले, म्हणजे साबळेचे असेल किंवा आणखी पंकजचे असेल, म्हणजे पंकजचं तसं स्पर्धेत नाही पण खूप वेगवेगळ्या कविता ऐकायला मिळाल्या, त्यामुळे खूप आनंद वाटला. आता कविता ठेवतो आणि तुमचे सर्वप्रथम मी मनापासून आभार मानतो. आणि सर्वांना जाताना इथून सर्टिफिकेट आहे, जे उत्कृष्ट 3 कवी निवडले जातील. परीक्षकांना काही बंधन नाही, त्यांच्यावर आपण सोडून दिले. कुठली प्राचीन काही टी व्हीचे ठरवते बांधले, काही अडचण नसावी. त्याच्यामध्ये अंतराचं पण काही पण कवितेच्या प्रेमापोटी मुंबईवरून धुळ्यावरून शिकागोवरून एवढ्या लांबून आले, याच्यातच सर्व काही कवितेचा हाच मोठा सन्मान आहे. कवीपेक्षा कविता मोठी झाली पाहिजे असं वाटतं. कविता ठेवते. खूप शिकवा पुरे तो, खूप शिकवा पुरे तू, असं खूप मोठं आहे. भोवतीच्या वादळाची करू नको गाय, कधी करू नको गाय. तरी काळजाच्या कुपीमध्ये गरिबीची सय, ठेवू गरिबीची सय. खूप शिकू पोरी तू, असं खूप मोठं आहे. चालत राहिल्याशी मर्म जगण्याची, आपली मर्म जगण्याची सवय सोडू नको पोरी, सफल बघण्याची, तुझी सफल बघण्याची. वाटे जरी काट्याचं हे वाटे तुला भय, वाटे जरी काट्याचं हे वाटे तुला भय. खूप शिकू पोरी तू, असं खूप मोठं आहे. झाली जरी किती मोठी मिळू नको ताठा, तू मिळू नको ताठा. ध्यानी ठेव किती गाणी सजवल्या वाटा, तुझ्या सजवल्या वाटा. कीर्तीच राहते पाठी मागे सर जात वय, इथं सर जात वय. खूप शिकू पोरी तू, असं खूप मोठं आहे. आकाश खूप मोठं आहे गवसं, वाटेल गवसं तुला. कुठे कुठे बाजू होईल मनातला झुला, तुझ्या मनातला झुला. विसरू नको भूतकाळ, जरी झाली तुझी सोय, जरी झाली तुझी सोय. खूप शिकू पोरी तू, असं खूप मोठं आहे. भोवतीच्या वादळाची करू नको गे, कधी करू नको गे, कधी करू नको गे. खूप सुंदर सर. सर आंतरराष्ट्रीय अभिनेते आहेत. तसेच मायबाप या कार्यक्रमातून राऊत सर आणि अरुण इंगळे सर हे आपला कार्यक्रम सादर करत असतात. नाट्य चौफुला या 4 नाटकांतून त्यांचे अभिनय आपल्याला पाहायला मिळतील. शिक्षक आहेत राजेंद्र उगले सर, अरुण इंगळे सर शिक्षक आहेत आणि हे आपल्या या मंडळाचे एक छान मार्गदर्शक आहे. आणि ही
ही ज्या मंडळाची ही पालखी आहे ही सगळ्यांच्या खांद्यावर आता पुढे घेऊन जात आहोत. शेवटाला मी एक मधला आणि 2-3 काही शेर म्हणतो. आभाळाला बाप म्हणावे तोही बरसत नाही. सरांनी सांगितलं होतं पावसाळ्यात पावसाची कविता येतच नाही अजून म्हणून की आभाळाला बाप म्हणावे तोही बरसत नाही, डोळ्यामध्ये येती अश्रू तेही थांबत नाही. आभाळाला बाप म्हणावे तोही बरसत नाही, डोळ्यामध्ये येती अश्रू तेही थांबत नाही. अमरत्वाचे जीवन घेऊन कोण थांबला येथे, अमरत्वाचे जीवन घेऊन कोण थांबला येथे, यमदूताचे येणे पक्के मरणे लांबत नाही. आभाळाला बाप म्हणावे तोही बरसत नाही, डोळ्यामध्ये येती अश्रू तेही थांबत नाही. आणि शेवटचा शेर घेतो की झाली ज्याची त्याची कविता घाई होते त्याला, झाली ज्याची त्याची कविता घाई होते त्याला, आपली कविता म्हटल्यावरती कुणीच थांबत नाही. आभाळाला बाप म्हणावे तोही बरसत नाही, डोळ्यामध्ये येती अश्रू तेही थांबत नाही. खूप खूप धन्यवाद. आपण इथे आलात, कवितांचा आस्वाद घेतला, कवितांचा आस्वाद घेतला आणि आपल्याही कविता इतरांना ऐकवल्या. आज मी तर म्हणतो सगळे मंत्रमुग्ध झाले होते एकमेकांच्या कविता ऐकण्यात. अशा 101 आणि सरस कविता आपल्याला ऐकायला मिळाल्या. पंचवटी ललित कला मंडळाच्या सभासद नोंदणी ज्यांना सभासद व्हायचं आहे की ज्याच्यामुळे आपल्याला अनेक कार्यक्रमातून सहभाग घेता येईल त्यांनी सहभाग घेऊ इच्छितात. नोंदणी करण्यासाठी आमचे विश्वस्त मागे बसलेले आहेत. कुणाला जर नोंदणी करायची असेल त्यांनी नोंदणी करून आपलं सभासत्व स्वीकार करावं. तसेच आता या कार्यक्रमाची आपण सांगताकडे जात आहोत. तत्पूर्वी मी माननीय प्रमुख पाहुणे साहित्यकाराचे विलासजी पंचबाई यांना मी निमंत्रित करतो. त्यांनी आपलं मनोगत आपली कविता आपल्या सर्वांसमोर ठेवावी, मांडावी आणि आम्हाला मार्गदर्शन करावे. जवळपास 3.5 तास आपण इथे बसलेलो आहोत. मला तर समोरच्या प्रेक्षकांचं खरंच नवल वाटतं की ते इतके स्थिर आले, कोणीच गेले नाही. याचा अर्थ सगळ्यांनाच आपल्याला बक्षिसाची आस लागलेली आहे. कारण त्यांना हे माहिती आहे की आपल्याचाच माणूस परीक्षक आहे, त्यामुळे आपला नंबर येईल असं त्यांना माहिती आहे. त्यामुळे कोणीच तिथून हल्लेलं नाहीये. पण तसा कोणीही काही समज करू नये. जर नंबर आला तर यांनी मला का नाही दिला आणि नाही आला तर का दिला नाही असं कोणी समजू नये. कारण सगळ्यांनीच कविता चांगल्या म्हटल्या आणि चांगल्या होते. परंतु कुठेतरी प्लस मायनस असतं, कुठे सादरीकरण चांगलं असतं, कुठे आवाज चांगला असतो पण तो अडखळत असतो, त्याला कळत नाही की मी काय म्हणतो असं पण होतं. त्यामुळे कोणी काही समज करू नये. आज आपल्या ललित कला मंडळाने मला एक प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं ही माझ्यासाठी एक सुखद गोष्ट आहे. कारण सगळ्यात महत्वाचं की आज जे आपल्याला अध्यक्ष लाभले आहेत त्यांनी माझ्या पुस्तकाच्या कार्यक्रमामध्ये म्हणून काम बघितलं होतं. त्याच्यानंतर जे सपने सर होते ते आमचे कव्य मैत्रीचे अध्यक्ष राहून गेलेले आहेत. त्यानंतर रवींद्र मानसर सर इथं माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये साहित्यगणाच्या कार्यक्रमात ते आमचे सूत्रसंचालकच असतात. आणि त्यांच्या आज ललित कला मंडळाचे अध्यक्ष आहेत अरुण निकळे सर, त्यांच्या घरी आम्ही कव्य मैत्री घेतली होती.
त्यावेळेचे ड्रम त्यांनी अजून ठेवलेले आहेत आणि अशाच समस्या त्यांनी त्यावेळेला आम्ही उद्घाटन केलं होतं आणि चांगली कारवाई मिळाली. जवळ त्यावेळेला तिथे 40 लोक तिथे हजर होते. म्हणजे ह्या सगळ्या दिग्गज लोकांच्या पंक्तीमध्ये मला प्रमुख पाहुणे असण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि मी मगाशी म्हटलं होतं, आम्ही चिठ्ठी पाऊस पडतोय, पावसाच्या कविता झाल्या नाहीत, परंतु कविता सगळ्यांच्याच चांगल्या होत्या. म्हणून मग मीच म्हणणार होतो की पावसाची काहीतरी एक कविता आपण म्हणावी, परंतु सरांनी काही कविता म्हटली तरी पण काही गोष्टीचा मोह आवडते त्याचे 2 कडे म्हणतो आणि एक माझी कविता म्हणून मी विराम देतो. आला ग बाई आला, आला ग बाई आला, जोराचा पाऊस आला ग बाई आला, आला ग बाई आला, जोराचा पाऊस आला ग बाई आला. पावसात भिजून मज्जा करू, जीवनाचा आनंद लुटू, पावसात भिजून मज्जा करू, जीवनाचा आनंद लुटू. सांगू कसा, सांगू कसा, आला ग बाई आला, जोराचा पाऊस आला ग बाई आला. छत्रीत दोघं एकत्र येऊ, पाणीपुरी ही खाऊ, छत्रीत दोघं येऊ, पाणीपुरी ही खाऊ. दाराने चिंब भिजू, अलगत मिठीत जाऊ, अग बाई अलगत मिठीत जाऊ. सांगू कसा, सांगू कसा, आला ग बाई आला, जोराचा पाऊस आला ग बाई आला, आला ग बाई आला, जोराचा पाऊस आला ग बाई आला. प्रेमाच्या ओढीनं प्रीतीचं गाणं गाऊ, मळा अपुला फुलांनी सजवू, फुलांनी सजवू. आला ग बाई आला, जोराचा पाऊस आला ग बाई आला. आणि आज आम्हाला इथे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्याबद्दल पंचवटी कला ललित मंडळाचं मी शतशः धन्यवाद देतो. आणि मला सर्वात प्रथम मी त्यावेळेला कवी म्हणून नावलौकिक नव्हता, परंतु मला एसपीटी कॉलेजला गेल्या 45व्या वर्षी मी MA करत होतो, त्यावेळेला त्या स्पर्धेत मला त्या कवितेने प्रथम क्रमांक दिला. त्यानंतर माझी ओळख झाली, कारण तो 30 वर्षापूर्वी पाहिले स्वप्न होते मी त्यावेळेला साक्षात उतरलं. ती एक कविता मी सादर करतो आणि थांबतो, कारण सगळ्यांनाच घरी जायचे वेळ लागलेले आहेत आणि शिक्षक लोक जास्त आहेत, त्यामुळे ती कविता म्हणते. मावळतीला सूर्य झाला तांबूस पिवळा, सगळ्यांनी पक्षी लागले घरच्या रस्त्याला, घरट्यामधल्या पिलांचा आवाज झाला. आई गेले आनंद मिळाला, करून काळी गोळा खोपा टाकला, गार हवेची आली बाळाला. पक्षासोबत पिलू लागले आकाशी झेपायला, मावळतीला सूर्य झाला तांबूस पिवळा. गुरुजी आले शिकवू लागले, गुरुजी आले शिकवू लागले कुकू बोलायला, गुरुजी आले शिकवू लागले कुकू बोलायला. निसर्गाशी नात्यामुळे संदेश विश्वाला, मावळतीला सूर्य झाला तांबूस पिवळा. धन्यवाद. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचा खूप मोठा हातखंड आहे लिखाणामध्ये, भरपूर पुस्तकं त्यांची प्रकाशित आहे. शिवाय समीक्षकाची नजर काय असते, कवितेची असेल, लिखाणावरची असेल, काय लिहिलं पाहिजे, माणसाने कसं लिहावं याच्यावर गाणं अभ्यास बोललेचा आहे. आणि ते शासकीय कर्मचाऱ्यांची वाचण्याची हे सर्व आणि त्यांनी स्वतः खूप कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अशा अध्यक्षांनी आपण त्याचं खूप कौतुक. माझं नाव उज्ज्वला वडनेरे, मी राणा नवापूर जिल्हा नंदुरबार आणि नाशिक पंचवटी हे माझं माहेर आहे. तिथून मी इथे आले. माझी 23-2-20-25
रोजी फेब्रुवारी महिन्यात मंथन ही कादंबरी पंढरपूरला प्रकाशन झालं. पंढरपूरला दैनिक पंढरी भूषण साहित्य संमेलन येथे राजू दादा आमदार यांच्या हस्ते माझी कादंबरी प्रकाशन झाली. तर माझ्या मंथन कादंबरीचं लिखाण करण्याचं माझं ध्येय असं आहे की आजकालची तरुण पिढीमध्ये खूप घटस्फोट वगैरे काही मतभेद होतात. आई वडिलांमध्ये पण म्हणजे मुलं प्रेमविवाह करतात, त्याबद्दलही त्यांचे विरोध असतात. तर एक दोघांनी म्हणजे मुलांनी आणि आई वडिलांनी मैत्री स्वरूप आणि पती पत्नी समंजसपणा याबद्दल माझी कादंबरी मंथन म्हणून आहे. दोन प्रेम युगलांचा संगम काय असतो, मुली तर मॅच्युअर नसतात, मुलं मॅच्युअर नसतात, असं वयाचे काही बंधन असतात. त्या संदर्भात ही माझी कादंबरी प्रकाशित झालेली आहे. माझ्या कादंबरीची किंमत आहे 150 रुपये. आज पंचवटी ललित कला मंडळ संमेलनच्या निमित्ताने मी कादंबरी 120 रुपये देऊ इच्छित आहे. कोणाला हवी असेल तर माझ्याकडे आता उपलब्ध आहे. माझे 2 शब्द ऐकून घेतले, धन्यवाद. आजचा कार्यक्रम खूप सुंदर झाला आणि छान छान कविता मला ऐकायला मिळाल्या. खूपच सुंदर कविता झाल्या. या कार्यक्रमाला मी प्रथम आले आणि पहिल्यांदा आले. हॅलो, आदरणीय व्यासपीठ म्हणजे व्यासपीठावर विराजमान असलेले साहित्यगणाचे सर्व आमचे कवी मित्र विलास पंचेबाई सर, पंचवटी ललित कला मंचाचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे कवी मित्र माननीय अरुणजी इंगळे सर, अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन करणारे, हा कार्यक्रम पुढे नेणारे आणि सुंदरपणे तो सगळा गुंफला आपला ते गौरवजी पालवे, मागे आमचे सगळे कवी मित्र बसलेले आहेत. राजेंद्र उबिये सर आहेत, राजेश्वर शिळके आहेत, आमचे शिवदासजी दोंदे सर आहेत. सगळ्यांची नावं घेत नाही, फक्त एक हा सगळा कार्यक्रम 12 वाजेपासून तर आत्तापर्यंत ऐकताना मला असं वाटलं की 2 विद्यार्थिनी जे आहेत तिच्या वयात असताना एक कवी संमेलन ऐकण्याची जी उत्सुकता तेव्हा होती ती मला वाटतं की इतक्या वर्षानंतर पुन्हा असा योग जुळून आला की निसर्ग कविता, प्रेम कविता, राष्ट्रभक्तीपर कविता, काही पोवाडे इथे सादर झाले. सरांनी दुसरा पोवाडा सादर केला. मला वाटतं की हा सगळा जो एकत्र माहोल असा गुंफला तर मला वाटतं की एक कविता भरभरून ऐकली आणि आपण मनाने तृप्त झालो असा अनुभव या कवितेने दिला. सगळ्यांच्याच कविता अतिशय सुंदर झाल्या. इंद्रधनुचे जसे रंग असतात तशा प्रकारची ही कविता होती. ती ऐकताना मला स्वतःलाच खूप छान वाटलं. मला वाटतं की आजचा रविवार खऱ्या अर्थाने कारणी लागला, सार्थकी लागला. आणि कविता सर त्याला मार्क देत होते. मला त्याच्यामध्ये फार रस नाही आहे. मला असं वाटतं की कविता फक्त असते, म्हणजे ती चांगली वाईट नसते, ती फक्त असते. आणि आपण जे चांगलं वागतो, आपल्याला जे अपेक्षित असतं किंवा आपल्याला काही गोष्टीची आस लागून असते, तर ती सगळी कविता मालिकांना तुम्ही जी सादर केली तर त्या पद्धतीने ही सगळी कविता असते. त्यामुळे या कवितेचा आस्वाद घेणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही लक्षात घ्या की आज 12 लाख लोक नाशिकची लोकसंख्या आहे. आपण इथे किती लोक आलो? एक 50-100 लोक आलो. मला वाटतं की इतके लोक कवितेशी जोडले गेले. वाशिमहून एक कवी आले, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणखी काही नंदुरबार वगैरे आले. मला असं वाटतं की ही साहित्य किंवा कविता ही माणसं जोडणारी चळवळ आहे. तर माणसाला माणूस जोडला जातो म्हणून कविता फार महत्त्वाची आपल्या जीवनामध्ये. आणि तुम्ही व्यवसायाने कोणी सांगितलं शिक्षक आहे, कोणी गृहिणी आहे. आमचे रामचंद्र शिंदे सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यांच्या घर बक्षिसांनी भरलेला आहे. मला वाटतं की त्यापेक्षा आपण एक कविता, तुम्हाला मी सांगतो की माझा चेहरा खूप सामान्य आहे, साधा आहे. रस्त्याने चाललो तर विवेक उगलमुखे मला वेगळी ओळख पण नाहीये. पण मला वाटतं की मी जगातला एक श्रीमंत माणूस आहे की इतक्या सुंदर कविता मी ऐकल्या आहेत, इतक्या सुंदर कविता मी ऐकल्या. तर हा अनुभव तुम्ही घ्या. मग मान अपमान, तो नंबर,
ते सगळं जे मला इथं व्यासपीठावर किंवा कविता मंचावर बसवलं म्हणून नाही, अगदी शेवटच्या रांगेत जरी मी बसलो तरी मला वाटतं की जो पंढरपूरला जाणारा वारकरी असतो त्याला जसा तो परमेश्वर तिथे पंढरपूरला गेल्यानंतर भेटतो, तर मला वाटतं की कवितेतला परमेश्वर तुमच्या प्रत्येकाच्या कवितेमधून मला भेटलेला आहे. त्याला मी अतिशय विनम्रपणे नमस्कार करतो. आमच्या आनंद जोगेकर सरांची 2 ओळींची कविता अशी होती की थोडे शब्द थोडे गाणी हेच माझे अन्न पाणी. आपण 12-1 पर्यंत का बसतो, आपण घर का सोडतो, कुटुंबा का सोडतो. काही लोक आरामात टीव्ही पाहत बसलेत, मोबाईल खेळतायत, आरामात लोळतायत, थोडी काहीतरी मजा करतायत, आपण कविता ऐकतोय. मला वाटतं की हेच अन्न पाणी आहे आणि फार मोठी ऊर्जा देणारी गोष्ट आहे, आनंद देणारी गोष्ट आहे. कवितेमध्ये पैसा प्रसिद्धी वगैरे फार कमी लोकांना मिळते, पण मला वाटतं की भरभरून आनंद कशात मिळत असेल तर तो कवितेत मिळतो. म्हणून कवितेशी जे नातं आपण जोडलंय ते शेवटपर्यंत अखंड ठेवा अशी विनंती या निमित्ताने तुम्हाला करतो. काही कवींच्या कविता मोठ्या होत्या, कविता लहान मोठी चांगली वाईट मी म्हणत नसते, पण मला वाटतं की आपण जेव्हा कवी संमेलनात कविता म्हणतो, मला माझ्या एका कवीने सांगितलं, माझे गुरुवर्य होते, ते म्हणाले की मोठी कविता सहसा सादर करू नये. आपण कविता आळवून आळवून म्हटलो, पुन्हा पुन्हा त्यावेळी म्हटलो तर त्याच्यात आणखी वेळ जातो. म्हणून छोट्या कविता तुम्ही कवी संमेलनात सादर करा. त्याच्याने काय होतं, सगळ्यांचाच वेळ वाचतो, ती कविता आपल्याला व्यवस्थित पोचते. कारण काय असतं की थोडीशी गर्दी गोंधळही असतो. आता माझ्या एका संग्रहाचं शेवटचं नाव आहे की मनातल्या मनात वाचायच्या कविता. कविता ही खरं सार्वजनिकरित्या सादरच करायची नसते, ती शांतपणे बसून ती एकट्यानेच अनुभवायची किंवा भोगायची अशी गोष्ट असते. तर कविता छोटी सादर करा. आता मी मुद्दाम तुम्हाला मी मुंबईला गेलो होतो आणि हेमंत तिवटे नावाचे कवी होते, दीपू चित्रे, नामदेव ढसा, तुलसी परब, फार मोठे कवी, आम्ही त्यांना ऐकत होतो. त्या हेमंत तिवटेंनी एक कविता सादर केली होती, ती माझ्या लक्षात राहिली आणि मी तुमच्या पुढे सादर करतो. 1-2 ओळींची कविता आहे फक्त. की आता काही जंगलं नाही आहेत, आता कोणती जंगलं आहेत, कॉम्प्लेक्सची जंगलं आहेत, खरीपुरी जंगलं नाही राहिले. तर त्याच्यावरची कविता होती की कॉम्प्लेक्सच्या जंगलात फिरताना सहज म्हणालो मित्राला, अरे लहानपणी पाहिलेली ती रंगीत पिवळी फुलपाखरं दिसत नाहीत आजकाल. यावर मित्र म्हणाला सहज, या ब्रँड आजकाल बंद झालाय. ही कविता संपली, तो ब्रँड आजकाल बंद झालाय. त्या कवितेने दीपू चित्रेशी शांत बसले आणि म्हणाले की काय कविता लिहिली आहे. म्हणजे कविता अशी ठसकर काळजात घुसली पाहिजे. आता ते राजेंद्र उगले सरांच्या आईच्या संबंधाने ज्या कविता आल्या आहेत, आई कधीच नसते परत, मी त्यांना म्हणालो की आणखी कविता मला नका पाठवू. त्या कविता ऐकून रात्र झोप येत नाही, अस्वस्थ होतं माणूस. त्या आईची आठवण गरगर गरगर गर डोक्यात फिरत राहते, ह्या खुशीवर त्या खुशीवर. अशी कविता काळजात घुसली पाहिजे. ती किती मोठी आहे किती लहान आहे. त्यांनी ज्या 2-3 कविता सादर केल्या, जेव्हा पहिला त्यांचा संग्रह आला 10-12 वर्षांपूर्वी, त्यांना मी म्हणालो की आईचा पदर माझ्या डोक्यावर आहे, तो सूर्य माझ्यापर्यंत यायला घाबरतोय. किती सुंदर आशय त्या कवितेत आहे. त्यांना मी म्हटलं की याच कवितेसाठी मी तुम्हाला ज्ञानपीठ घ्यायला बसलोय. म्हणजे काय असतं माहिती का की कोणाचा अनुनय करत नाहीये. मला वाटतं की कवितेची ताकद काय असते. तो आईचा पदर, त्यांच्या आई खरंच शेतमजूर असलेल्या त्यांच्या आई, पण त्या म्हणतात की त्या काम करत असताना माझ्या डोक्यावर पदर तर सूर्यालाही भीती वाटते माझ्यापर्यंत पोहोचण्याची. अशी कविता असते. किंवा पावसाचा संदर्भ निघाला होता. संजय चौधरी एक नाशिकचे कवी आहेत, त्यांच्या कविता तुम्ही आवर्जून वाचा. माझे इंग्ले हस्ताक्षर नावाची कविता आहे, त्याच्यातली एक कविता आहे आणि ती मुद्दाम तुम्हाला ऐकवतो. कवितेची ताकद काय असते की पाऊस एकदा हिंदू मुस्लिमांच्या दंगलीत सापडला, हिंदूंनी मुस्लिम म्हणून झोडपला, मुस्लिमांनी हिंदू म्हणून झोडपला, पण पाऊस नसतो कधी हिंदू वा मुस्लिम. मात्र मी पावसाला कोपऱ्यात व्याकुळ होऊन रडताना पाहिलं. हे आपण केलं, हे हिंदू आहे मुस्लिम आहे म्हणून मला कधीच असं वाटत नाही की हा कवी दुर्गम भागातून आला, आदिवासी भागातून आला. तर ही जी कविता आहे त्या कविता वाचत राहा. कविता संग्रह विकत घ्या, विकत घेऊन कविता संग्रह वाचा असंही मी आवाहन तुम्हाला करेल. काय होतं माहिती का, कवी खूप
खिशाला खात आहोत ते सगळं संग्रह करतो. आणि मग आता कुरवंडीचे पान नावाचा संग्रह आहे, इतका सुंदर संग्रह आहे. असे संग्रह आपण विकत घेऊन वाचले पाहिजे. आणि कविता ही शांतपणे वाचून समजून घेऊन आणि त्याप्रमाणे आपल्याला जीवनात काही चांगलं माणूस म्हणून वागता येईल का, असा एक धडा व शिकवण मला वाटतं की कविता तरी आपली आईच असते. ते आपण मैत्रीण वगैरे सखी बिकी म्हणतो, यांनी सांगितलं की ती गझल काय देत असते. पण मला वाटतं की हा बोललेला जो जीव असतो त्याच्यावरती मलम म्हणजे कविता असते. म्हणून मला वाटतं की कवितेचं जे आपलं नातं या निमित्ताने निर्माण झालेलं आहे ते मला फार महत्त्वाचं वाटतं. आपण सर्वजणांनी हे जे मंचाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी अतिशय सुंदर कवी संमेलन इथे आयोजित केलं. सगळ्यांना नाश्ता देण्यात आला, सर्वसन्मान फूल देण्यात आलं, तुम्ही प्रमाणपत्रे देणार आहेत आणि पुरस्कार देणार आहेत, चहा आणि नाश्ता देण्यात आला. तर मला वाटतं की इतकं सुंदर संयोजन नाशिकच्या बाहेर अन्यत्र होतंय की नाही याबद्दल मी साशंक आहे. पण मला वाटतं की हा उस्मानाबादचं गाव आहे, हे वामनदादा कर्नाटकांचं गाव आहे. तर त्या गावामध्ये कवितेचा आणि कवीचा सन्मान होत राहील यासाठी या कलामंचाला मी मनापासून सॅल्यूट करतो. आणि आपण मला या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून बोलवलं, पण मला वाटतं की मी कवितेचा श्रोता आहे, त्याचा आस्वादक आहे, मी त्याचा विद्यार्थी आहे. या नात्याने मला इथे सहभागी होताना खूप आनंद झाला. अशी कृतज्ञतापूर्वक भावना व्यक्त करून माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सरजी. खूप असं योग्य मार्गदर्शन तुम्ही आम्हाला दिलेले आहे. कविता काय असते, कशी फुलावी कविता बागेतल्या फुलापरी, कशी फुलावी कविता बागेतला फुलापरी, तिनं गुंफाव्या दुःखात दोन डोळ्यातल्या सरी. सरांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं यातून आपण निश्चितच काहीतरी पुढे शिकू आणि योग्य म्हणजे सुंदर सुंदर अशा कविता आपण सगळ्यांसमोर आणू. नवीन निवेदित कवी आज आपल्या या नवीन पिढीत येत आहे, त्यांनाही तुमचं मार्गदर्शन खूप मोलाचं ठरेल. तसेच इथे दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी आई कधीच मरत नसते, आई कधीच मरत नसते हे राजेंद्र उगले सरांचं पुस्तकाचं प्रकाशन 23 सप्टेंबर 2025 रोजी मूर्ष 13 सप्टेंबर 2025 सॉरी, आई कधीच मरत नसते हे मूर्ष औरंगाबाद कर सभागृह सावनामध्ये प्रकाशित होणार आहे. तसेच दिनांक 27 आणि 28 रोजी सप्टेंबर रोजी सावनाचा साहित्य संमेलन होणार आहे. तर त्यांनी प्रत्येक या सर्व मंडळामध्ये सावनाचे पण सांस्कृतिक विभागाचे काही समितीवर असलेले आमचे विश्वस्त आहेत. 27 आणि 28 तारखेला सावनाच्या या साहित्य संमेलनात आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे, ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. लवकरच आपला जे उत्कृष्ट कविता आपल्या या संमेलनातून काढलेल्या आहेत त्यांचं हा या सर. 27 आणि 28 सप्टेंबर रोजी सावनामध्ये दरवर्षी साहित्यिक मेळावा असतो, तो यावर्षी 27-28 तारखेला आहे. आणि त्यासाठी जिल्ह्यातील नाशिक जिल्ह्यातील साहित्यिकांसाठी तो मेळावा असतो. नाशिक जिल्ह्यातील जे नवोदित कवी आहे किंवा जुने साहित्यिक आहे वर्षभरामध्ये, म्हणजे मागच्या साहित्य मेळाव्यापासून तर या वर्षीच्या साहित्य मेळाव्यापर्यंत ज्यांची पुस्तकं प्रकाशित झालेली असतील त्या साहित्यिकांचा सावनातर्फे सत्कार केला जाणार आहे. तर ती पण नावं तुम्हाला ज्यांची नावं माहीत असतील ती पंचवटी ललित कला मंडळावरती पुस्तकाचं नाव, लेखकाचं नाव, प्रकाशनाचा दिनांक
असं जर टाकलं तर म्हणजे आम्हाला ती यादी तिकडे योगायोगाने अरुण इंगळे सर, गोरख पालवे सर आणि मी स्वतः राजेंद्र उगले त्यांच्या सांस्कृतिक समितीवर आम्ही काम करतोय. त्यामुळे ही यादी आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवणं अधिक सोपं होईल. आपल्या सहकार्याबद्दल मनपूर्वक आभार. गोरख पालवे सरांनी या कार्यक्रमाचं छान सूत्रसंचालन केलं. त्यांच्या प्रत्येक कवितेबद्दल कवीचा सत्कार झाला. त्यांनी मधून कविता पहिला त्यांचा सत्कार झाला नाही, म्हणून मी आदरणीय अध्यक्षांना म्हणजे विवेकदादांना विनंती करतो की त्यांनी पालवे सरांचा सन्मान करावा. जोरदार टाळ्यांनी आपण गोरखजी पालवे सरांचं या सत्काराला साथ देऊया. आपल्यापर्यंत जो गरमागरम नाश्ता पोहोचला होता तो आमचा मित्र समाधान मुरतड यांनी तो आपल्यापर्यंत पोहोचवला, म्हणून समाधानचा सत्कार या ठिकाणी होईल. अध्यक्षांना विनंती करतो. प्रवीण जाधव हे महाराष्ट्रातील खूप मोठे शाहीर आहे. म्हणजे दरवर्षी रायगडावरती सरांचा पोवाड्याचा कार्यक्रम होत असतो शिवजन्म उत्सवचा. प्रवीण कुठे? प्रवीण आल्यानंतर त्याचा सत्कार करू. त्यानंतर तुमच्या प्रत्येकाचं फोटोग्राफी केलेली आहे, शूटिंग केलेलं आहे आणि त्यांच्या मोबाईलची बॅटरी संपली. त्यानंतर त्यांच्या मोबाईलचं स्टोरेज पण संपलं, पण त्यांनी दुसऱ्यांचे मोबाईल घेऊन पाहिला पण त्याचं रेकॉर्डिंग केलं, जिद्द सोडली नाही. असे आमचे मित्र अनिल सूर्यवंशी यांचा सत्कार या ठिकाणी व्हावा अशी त्यांना विनंती करतो, अध्यक्षांना विनंती करतो. पंकज गवळी खरं तर हा हार गुन्हारी कार्यकर्ता आमचा आहे, त्याचा आवाज तुम्ही ऐकला असेल. पंकज खूप चांगलं माऊथ ऑर्गन वाजवतो. पंकजचा सत्कार या ठिकाणी नाही येत मी पुन्हा येईल असं म्हणतो. पंकज आणि म्हणजे पंकजचे वडील माझे मित्र आहेत, त्याचे वडील पण कलाकार आहेत. तो चांगला माऊथ ऑर्गन वाजवतो, त्याचा मुलगा त्याच्यापेक्षा चांगला माऊथ ऑर्गन वाजवतो. म्हणजे खानदानी कला कशी झेलपट जाते. त्यानंतर स्वतः सचिव असूनही सकाळपासून इथं फार बॅनरची तयारी करणं, बाहेर सगळ्या गोष्टी करणं, आम्हाला ते नेहमी सवय आहे. थोडंसं उशीर आहे, आम्ही उशीर आलो होतो. ज्यांचा आवाज आपण ऐकला खूप छान आणि गझलेतले महाराष्ट्रातला मोठा नाव आहे. अनेकांसाठी गझल गुरु म्हणून ते काम करतात. त्यांचं मोटिवेशनल लेक्चरर म्हणून काम आहे. ऑक्सफर्ड विद्यापीठाची त्यांच्याकडे इंग्रजीची पदवी आहे आणि ते प्राचार्य म्हणून युनिव्हर्सल स्कूल पिंपळगाव बसवून या ठिकाणी सर प्राचार्य म्हणून काम करतात. ज्यांना कोणाला इंग्रजी आपलं सुधारायचं असेल सर त्यांचे क्लासेस घेतात. बहुआयामी व्यक्तिमत्व, खूप सुंदर बासरी वादक आहेत सर, ज्यांनी सूत्रसंचालन नेटकं केलं. असे पालवे सरांचाही परत सत्कार अध्यक्षांचा सत्कार माझा पण होईल, माझा झाला एकदा सत्कार. आता मगाशी थोडासा उल्लेख केला सरांनी, पण फार महत्वाचा नाशिकमध्ये सगळ्यात महत्वाची सांस्कृतिक जी संस्था आहे ती म्हणजे सार्वजनिक वाचनालय नाशिक. त्या संस्थेवर सांस्कृतिक समितीचे सदस्य म्हणून आपलं जे पंचवटी ललित कला मंडळ आहे त्याच्या 3 सदस्यांची नेमणूक झालेली आहे. अतिशय मोठी गोष्ट आहे. त्यामुळे तीनही मी विनंती करतो गोरखजी पालवे, प्रमुख पाहुणे पण आहे त्यामध्ये, पुढे या राजेंद्र रोगले सर आणि आपले इंगळे सर ते पण आले तर त्यांना घेतलंय. अध्यक्षांना विनंती करतो या लाख मुलांच्या हिऱ्यांना एक एक गुलाबाचं पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा. आनंदाची गोष्ट आहे आजचे प्रमुख अतिथी पण ललित कला मंडळ जे आहे पंचवटी ललित कला मंडळ त्याचे सदस्य होत आहेत. जोरदार टाळ्या वाजवते. एकमेकांना अतिशय गोड बातमी आहे ही. नाशिकच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये मानाचा तुरा रोवणारी ही सगळी मंडळी, त्यांचा सहवास आपल्याला मिळतोय ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी आता म्हटल्याप्रमाणे सर प्लीज खूप खूप अभिनंदन. मागे सभासद नोंदणी चालू आहे
एक वार्षिक नोंदणीसाठी आम्ही 250 रुपये त्याची फी ठेवली आहे. त्या कार्यक्रम सभासद झाल्यानंतर याच्यानंतर हे फक्त कवितेसाठी व्यासपीठ नाही आहे, इथे डान्सेस होणार आहेत, नंतर हलगी वादन, संबळ वादन, ढोलकी वादन, बासरी वादन, सगळ्या प्रकारचे वाद्य तुम्हाला इथे एन्जॉय करायला मिळणार आहेत. नंतर काही कार्यक्रमांना फी असणार आहे पुढच्या काळात, ती इथल्या सदस्यांना 50% ऑफ असणार आहे. तर असे भरपूर उपक्रम पुढे देखील आहेत. तर मागे सभासद फॉर्म आहे, तुम्ही भरू शकता. 250 रुपये वार्षिक वर्गणी आणि 2100 रुपये आजीवन सभासद. तर सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, तुम्ही आला, आम्हाला खूप आनंद वाटला. खूप खूप आभार, धन्यवाद. फक्त एक खंत अशी आहे की ही स्पर्धा खरं तर आम्ही शालेय विद्यार्थ्यांना निहित करण्यासाठी ठेवलेली होती आणि मोठ्या लोकांचं म्हणजे मोठ्या कवींसाठी ॲडल्टसाठी ही कवितेची स्पर्धा होती, म्हणजे वाचनाची स्पर्धा होती. ते काही कविता वाचन मेळावा होता खऱ्या अर्थानं आणि मुलांसाठी आपण खूप मोठी बक्षीस ठेवली होती, परंतु एंट्रीज कमी आल्या. कदाचित शाळांपर्यंत हा निरोप पोहोचला नसेल म्हणूनही हे झालं असेल. परीक्षा चालू होत्या, अनेक गोष्टी होत्या, तर आपण त्यासाठी वेगळं काहीतरी परत अरेंज करणार आहोत. तुर्तास आजच्या या संमेलनामध्ये सर्वोत्कृष्ट ठरलेल्या ज्या कविता आहेत त्यांना मंडळाचं सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र हे देणार आहोत आपण. ज्यांना आपण परीक्षणाचे अधिकार दिलेले होते असे आदरणीय विलाजी पंचेबाई सचिव आहेत ते साहित्य कणा फाउंडेशनचे, आणि आपण ठरवलं होतं की 3 जणांना बक्षीस देऊ, पण ते म्हटले मला 7 लोकांच्या कविता आवडलेल्या. मग म्हटलं हम तुम्हारे साथ है, म्हणून मग आपण 7 लोकांना बक्षीस देऊया, काय हरकत नाही. त्यांची नावं त्यांनीच जाहीर करावी अशी त्यांना विनंती. सांगितल्याप्रमाणे निकाल हा फक्त निकाल असतो. सगळेच प्रतिभावंत कवीचे आहेत, परंतु प्लस मायनस मध्ये कुठेतरी आवाज चढ उतार, कवितेचं सादरीकरण याच्यामुळे थोडंसं प्लस मायनस होत असतात. आणि आता आपण जास्त वेळ न घेता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पहिला क्रमांक कोणाचा असेल. तुम्ही जज केला असेल तर आपण जज केलाच असेल, त्याचं मी नंतर सांगतोच तुम्हाला कोण आहे. परंतु आपण सर्वप्रथम या विद्यार्थिनीमध्ये त्यांना खूप काही तयारी करायची आहे, परंतु आज त्या इथे आल्यात आणि एवढा वेळ दिला त्याबद्दल प्राची पवार यांना उत्तेजनार्थ आपण थोड्या बाजूचं स्वागत करावं. नाव टाकलं नसेल तर मागे होईल ना, नाव टाकून मिळेल त्यानंतर आपण 4था क्रमांक, त्याच्यामध्ये म्हणजे अटीतटी अशा होत्या, पण तुम्हाला द्यावं की यांना द्यावं अशा कारणामध्ये इथे 2 नंबर दिलेला आहे. ते 2 क्रमांक आहेत. सर्वप्रथम म्हणजे भावे जाधव हा एक 4थ्या क्रमांकाचा मानकरी आहे आणि भावे जाधवला विभागून अजून एक क्रमांक आहे माधुरी अमृतकर. आहेत का? त्यानंतर तिसरा क्रमांक मध्ये पण खूप चढाव होती, परंतु एक 3ऱ्या क्रमांकामध्ये जास्त मार्क दिल्यानंतर नंतर एक कविता आली की त्यांना टाळू शकत नव्हतं. असे आमचे मित्र नितीन गाडवे यांना 3रा क्रमांक लावतो आहे. तो देखील विभागून आहे.
कविता असते ती गाऊन म्हणण्यापेक्षा सरळ साधी लोकांपर्यंत कशी पोहोचेल याचा जास्त विचार करायला पाहिजे. तर याच्यामध्ये सोनाली चव्हाण यांनी ती कविता अगदी साधी होती, परंतु त्याचा पाठांतर आणि तिचा जो आशय होता की रामायणाचा जे आजचा काळ आहे, रावणाने आणि सीता याचा जो होता आशय की राम जरी असला तरी रावण त्याच्यापेक्षा कसं श्रेष्ठ आहे, परंतु तो आपण रामालाच बोलला जातो, अशी ती चांगल्या आशयाची कविता त्यांनी सादर केली. त्यांना हा विभाग 3रा क्रमांक दिला जातो. त्यानंतर दुसरा क्रमांक हा खरा पहिलाच क्रमांक होता की त्यांनी जेव्हा ही कविता सादर केली, गझल सादर केली, असं वाटलं की याच्यापेक्षा पुढे जाणारच नाही, म्हणून त्यांना आपण पुढच्या याचं केलं, पण त्याच्यापेक्षा पण एक वेळ अजून सरस ठरला. शेवटी त्याला नांगलाच झाला आणि त्यांना आता 2रा क्रमांक द्यायला जातो आहे निशांत गुरु यांनी सुंदर अशी गझल सादर केली. त्यांचं सादरीकरण एवढं छान होतं की एवढ्या सगळ्या कवितांमध्ये त्यांचं सादरीकरणच खूप सुंदर होतं की त्यांनी जी लोकांपर्यंत पोहोचवण्याची ढब आहे ती आपण शिकली पाहिजे. आणि निशांत सरांचं या मंडळातलं हे पहिलं आणि शेवटचं पारितोषिक आहे, कारण ते आता सभासद झाले. त्यानंतर आपल्याला माहित आहे पहिलाच क्रमांक कोणाचा असेल. मी मगाशीच म्हटलं की आपण तो जज केलाच असेल, तर कोण असेल? आपल्या आवाजात आवाज येऊ द्या बरं. कोण असेल? सर्वेश. बघा, म्हणजे सगळ्यांना जो मी निकाल दिलेला आहे तो सगळ्यांना अपेक्षित आणि त्या याच्याप्रमाणे पात्रत आहे त्याप्रमाणे दिलेला निकाल आहे. तर सर्वेश साबळे आणि सर्वेशचं विशेष कौतुक यासाठी आहे की सर्वेश हा साहित्य कलांच्या स्पर्धेत देखील प्रथम 2ऱ्या क्रमांकाने आलेला होता आणि तो खरंच सुंदर अशा कविता सादर करतो आणि तो लोकांचं एक आशास्थान आहे. सर्वेशचं एकदा अभिनंदन. ते विजेता झाले त्या सर्वांचं अभिनंदन. आणि ते सर्वेचं गाणं आता आदर्श शिंदे गात आहे, जे इतका मोठा बहुमान त्याला खूप कमी वयामध्ये मिळणार आहे. आणि मला वाटतं गंगापूर रोडला खूप छोटीशी कपरी, त्याचं कॅन्टीन त्याचं होतं आणि त्याचं नाव पण आगळं वेगळं होतं, बाय सोशलिटी. खूप सुंदर कल्पक आहे तो एकदम. आपण सर्वजण आला, विशेषतः आदरणीय विवेक सर सकाळपासून या ठिकाणी ते अतिशय विवेकशील आहे आणि वक्तशील आहे. महाराष्ट्राचे संवेदनशील साहित्यिक म्हणून त्यांचा परिचय आहे आणि त्यामुळे ते सकाळपासून या ठिकाणी सगळ्यांच्या कविता त्यांनी ऐकल्या. रवींद्र मालुसकर सर, सुभाष सबनीस सर हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते, परंतु मालुसकर सरांना आज गोदारत्न पुरस्कार, आता त्यांचा कार्यक्रम कदाचित संपला असेल, 12 वाजता तिथे कार्यक्रम होता, तर तरी सुद्धा या ठिकाणी ते वेळेतून काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि विलासजी पंचेबाई सर हे अतिशय वेळेच्या बाबतीत वक्तशील, स्पर्धेच्या बाबतीत वक्तशील आणि मित्र जरी जवळचे असले तरी कोणाचाही इकडचं तिकडे ते होऊ देणार नाही याची खात्री आहे, म्हणून त्यांच्याकडे ती जबाबदारी दिली होती. त्यांचे आभार. गोरखजी पालवे सर यांनी सकाळपासून सूत्रसंचालन केलं, त्यांचे आभार. विशेष म्हणजे नंदुरबार, धुळे, मुंबई, संभाजीनगर इतक्या लांबून पर्यंत लोक फक्त एका कवितेसाठी इथपर्यंत आले, या गोष्टीचा जास्त आनंद आहे. कारण विवेक सरांना माहिती की त्यांच्याबरोबर आम्ही खूप महाराष्ट्रभर एका कवितेसाठी फिरलो आहोत आणि त्यामुळे जिथून काय वेचता येते ते सगळं वेचलं. तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीबद्दल आनंद आणि आभार व्यक्त करताना ज्यांना कोणाला सभासद व्हायचं असेल त्यांनी संपर्क साधावा, सभासद व्हावा. शेळके सर आभार मानताय. आभाराचं गोड काम माझ्याकडे आलंय, सर्वांचे आभार. विजेत्या स्पर्धकांनी कृपया व्यासपीठावर या, तुमच्यासोबत एक फोटो घेऊ आणि नंतर सगळ्यांनीच या इकडे
आपण ह्या पहिल्या कार्यक्रमाचे साक्षीदार आहात. हे मंडळ खूप मोठं होणार आहे. एका 50 वर्षानंतर जेव्हा याची नोंद घेतली जाईल तर तो पहिल्या कार्यक्रमाचा जो फोटो राहील त्याच्यात तुमचा फोटो असणार आहे. त्यामुळे ग्रुप फोटो मस्तपैकी घेऊयात. मी त्यांना विनंती वरती यावं, नंतर आपण सर्वजण इथे उभे राहू. मंडळाच्या सदस्यांनी वरती स्टेजवर उभं राहावं, विजेत्यांनी खालच्या लोकांमध्ये उभे राहावं, म्हणजे सगळे येतील. सुरक्षित सर वरती यावं. हा, वेदांत फोटो काढतो छान सुंदर. आता सर्वांनी या. आता या सर्वांनी या एकदा प्लीज. राजू चल, सगळ्यांनी या. सगळ्यांना प्रशस्तीपत्र मिळणार आहे, सहभाग प्रमाणपत्र ते घेऊन जायचंय. सर्वांना सहभागाचं प्रमाणपत्र आहे. कृपया सगळ्यांनी या महत्वाच्या क्षणाचे साक्षीदार आहात आपण सगळेजण. मॅडम तुम्ही फोटो काढण्यासाठी वाटलं असेल मागे. तुम्ही या नाही का सोडू सर? काय कॅमेरा द्या. मग सगळेजण कसे बसतात ते फोटोग्राफरने थोडं मार्गदर्शन करावं. सगळ्यांनी प्रमाणपत्र घेऊन जायचंय. ज्यांना थोडीशी भूक आहे त्यांनी समोसा घेऊन जायचा आहे. मागे काउंटरवर समोसा आहे.